Good morning, all. Today we will start the next bit of this topic, that is modern serving instrument. In that, we have to see some of the information of EDM instrument. Okay, electromagnetic distance measurement instrument. Okay, we have to see how this instrument works. Then the properties of the waves. या instrument मध्ये आपण electromagnetic waves वापरतो. ठीक आहे. तर we have to see some of the properties of these electromagnetic waves. And after that, how this instrument actually work. Okay, we have to see, and after that we have to go for the total station instrument. Okay, the total station instrument is basically based on this EDM instrument only. Okay, EDM ची जी टेक्निक आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक डिस्टन्स मेजरमेंट ची जी टेक्निक आहे, that technique is basically used in a total station. So first of all, you will see how these instrument work, how these EDM instrument work, and after that we will go for the total station. Okay. So first of all, we have to see the properties of these electromagnetic waves. त्याच्या electromagnetic waves आहेत, त्यांच्या आपल्याला properties बघायचे. Okay. तर you can see in the diagram one wave is shown. Okay, and like this way the infrared waves or visible light waves pass. Generally waves कशा pass होतात, तर असा sinusoidal matter मध्ये या waves pass होतात. And one of the example is shown on the screen. Okay, one of the example is shown on the screen for the same. Okay, so you can see this is one wave. दिस इज वन वेव. ऍक्च्युली ही जी आहे इथून ते इथपर्यंत अशी एक वेव आहे. ठीक आहे, त्याला आपण वेवलेंथ पण म्हणतो. इथून ते इथपर्यंत एक कंप्लीशन झाले की त्याला आपण वेवलेंथ पण म्हणतो. ओके, सो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स दो एक्स्ट्रीमली कॉम्प्लेक्स इन नेचर. आता ह्या ज्या वेव्स आहेत ना, ऍक्च्युली ह्या अशाच आहेत का नाही ते पण आपल्याला ऍक्च्युली मध्ये माहित नाहीये. पण जे जुने रिसर्चेस वगैरे झालेत त्याच्यातून त्यांना असं कळालं की ह्या वेव्ह जनरली अशा पास होतात, आणि एक थेअरी मांडलेली आहे की ह्या वेव्ह ज्या असतात म्हणजे लाईट वेव्ह किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह किंवा वेगवेगळ्या टाईपच्या वेव्ह आहेत त्या कशा पास होतात हे एक प्रकारे मांडलेलं आहे. तर ह्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह अशा जातात असं आपण मांडलेलं आहे. जस्ट अ मिनिट. Okay, sorry for inconvenience. So electromagnetic waves, though they are complex in nature, we can represent them in the form of periodic sinusoidal wave. ठीक आहे, ही जी पॅटर्न आहे आपण periodic sinusoidal wave असं म्हणतो. ठीक आहे, we can represent them in the form of periodical sinusoidal waves as shown in the figure. ठीक आहे, जसं डायग्राम मध्ये दाखवले त्या टाइप मध्ये त्या वेव्ह पास होतात. ठीक आहे, असं आपण मानतो जनरली. ओके, आता या वेव्हजला काही प्रॉपर्टीज आहेत. दोज प्रॉपर्टीज वी हॅव टू सी ओव्हर हियर. ओके, the wave completes a cycle in moving in the form of identical points from A to E or B to F or D to H. ठीक आहे, आता एक वेव्ह म्हणजे काय, तर if we take the one wave, then that one wave might be from A to E.
ओके, इथून ते इथपर्यंत. और यू मे टेक इट एज बी टू एफ. ठीक आहे, इथून जर ह्या पिक पॉइंट पासून जर चालू झाली तर या पिक पॉइंट पर्यंतच. ठीक आहे, ह्याला एक आपण वेवलेंथ म्हणतो. किंवा किंवा काय डी टू एच असं पण आपण घेऊ शकतो. म्हणजे ज्या पॉइंटला स्टार्ट झाले त्याच पॉइंटला पुन्हा आलेली. ठीक आहे, तर येस येस, सी जे पण येऊ शकतं, सी जे पण येऊ शकतं. नो नो डाऊट. फॉर एक्झाम्पल एक्सेट्रा म्हणून तर लिहिले ना तिथं अशा पद्धतीने. ठीक आहे, किंवा आता हे असंच आहे असं पण आहे, इथं इन बिटवीन पण चालू होऊ शकतं आणि इथं पण संपू शकतं इन बिटवीन. ठीक आहे, म्हणजे इथून जर चालू झालं असं तर हा वेव्ह इथं संपला. ठीक आहे, म्हणजे ह्याला ऍक्च्युली अँगल्स असतात. दिस इज हॅव्हिंग अँगल्स. ठीक आहे, दिस इज हॅव्हिंग अँगल्स. इथं 0 डिग्री, इथं 90 डिग्री, इथं 180, 270, 360. ठीक आहे, इफ इट इज स्टार्टिंग एट 0 डिग्री then it should end at 0 डिग्री or 360 डिग्री again. If it is starting at 90 डिग्री then it should end it at 90 डिग्री. ठीक आहे, 90 डिग्रीला एंड होणार. इफ इट इज स्टार्टिंग एट 180 डिग्री तर मग इथून पुन्हा ह्या इथंच एंड होणार. ठीक आहे, इफ इट इज स्टार्टिंग एट 10 डिग्री. ओके, समजा इथं 10 डिग्री. ठीक आहे, हा पूर्ण जर सर्कल कंप्लीट झाला तर 360 डिग्री होतं, बरोबर का. इथून इथं 180 आणि इथून पुन्हा 180. ठीक आहे, इफ इट इज स्टार्टिंग एट 10 डिग्री देन कुठे एंड व्हायला पाहिजे, किती डिग्रीला एंड व्हायला पाहिजे, इथं पुढं इथं एंड होणार, पुढं 10 डिग्रीला एंड होणार. दिस इज द सिंपल कन्सेप्ट. ओके, सो द नंबर ऑफ सो द वेव्ह कम्प्लीट्स अ सायकल. आता ह्याला आपण काय म्हणतो, त्यांनी एक सायकल कम्प्लीट केली असं आपण म्हणतो. इट इज कॉल्ड एज अ वेव्ह कम्प्लीटिंग अ सायकल. ओके, सो द number of times the wave completes a cycle in a 1 second is termed as a frequency of wave. आता अशा सायकल्स म्हणजे ही वेव्ह जाते खूप फास्ट जात असते. ठीक आहे, तर एका सेकंदामध्ये त्यांनी किती सायकल्स कंप्लीट केल्यात, एक सायकल अशा किती, 100 सायकल, 200, 1000, 250. ठीक आहे, जे काय असेल तर त्याला आपण बोलतो frequency of the wave. The number of times the wave completes its cycle in a 1 second is termed as the frequency of wave. Okay, the frequency is represented by hertz. ठीक आहे, Hz ही जी फ्रिक्वेन्सी आहे, दिस फ्रिक्वेन्सी इज टर्म्ड इन द फॉर्म ऑफ अ हर्ट्ज. ठीक आहे, म्हणजे इफ दॅट वेव्ह इज कम्प्लीटिंग 1000 सायकल्स इन अ 1 second then frequency of that wave is 1000. Okay, if that wave is completing 350 cycles in a 1 second then its frequency is 350 hertz. ठीक आहे, सो hertz काय आपण त्याला 1 सायकल where 1 hertz is equal to 1 cycle per second. जर तुमच्या वेव्हची फ्रिक्वेन्सी जर 1 सेकंद असेल, ओके, 1 हर्ट्ज असेल, तर थोडक्यात त्या वेव्हनी एका सेकंदात एकच सायकल कंप्लीट केली. इफ फ्रिक्वेन्सी इज 2 हर्ट्ज then that wave is completing 2 cycles in a 1 second. Okay, like that way. Thus, if the frequency is equal to 103 hertz, it means that that wave completes 103 cycles in a 1 second. ठीक आहे, एका सेकंदात 103 सायकल्स कंप्लीट करते. ओके, द लेंथ बीडी आहे ना, हा ए पलीकडे जाऊ, इकडे बी. The length traversed in one cycle by the wave is termed as a wavelength. Okay, आता the length traversed by a cycle by wave is termed as a wavelength and denoted by lambda. ठीक आहे, आता इथून ते इथून स्टार्ट झाल्यापासून ते इथं एंड झाल्यापर्यंत म्हणजे एक जी लेंथ आहे त्याला आपण वेव्हलेंथ म्हणतो. ठीक आहे, म्हणजे 360 डिग्री जिथं कंप्लीट होतं त्याला आपण वेव्हलेंथ म्हणतो. म्हणून इथून ते इथपर्यंत जे डिस्टन्स आहे त्याला आपण वेव्हलेंथ म्हणले. ओके, सो लेंथ ट्रॅव्हल्ड बाय वन सायकल बाय वेव्ह इज टर्म्ड एज अ वेव्हलेंथ अँड इट इज डिनोटेड बाय लॅम्बडा. ओके, सो द वेव्हलेंथ ऑफ वेव्ह इज डिस्टन्स बिटवीन द टू आयडेंटिकल पॉइंट्स सच एज ए अँड ई. ठीक आहे, म्हणजे 2 आयडेंटिकल पॉइंट, इथं पण अँगल काय 0 आणि इथं पण अँगल काय 0. ओके, ह्या दोघांचं जे डिस्टन्स आहे दिस इज कॉल्ड एज अ वेव्हलेंथ. ओके, बी आणि एफ हे आयडेंटिकल पॉइंट्स आहेत, मग ह्याच्यातली जी लेंथ आहे ती वेव्हलेंथ झाली. ओके, लाईक दॅट वे सी आणि जी. ओके, यातलं जे लेंथ आहे त्याला पण आपण वेव्हलेंथ म्हणू शकतो. आणि मगाशी जसं एक्झाम्पल घेतलं आपण, समजा इथं 20 डिग्री इथं आहे आणि इथं पण 20 डिग्री अँगल आहे, कारण इथून चालू झालं 0, 20, 30, 90 असं असं करत 180 असं असं करत 270 आणि इथं 360 आलं, पुन्हा इथं 0, 20, 60, 90 असं होत गेलं. ठीक आहे, मग इथं जर 20 आणि इथं जर 20, ह्या दोघांचं पण डिस्टन्स इट इज ऑल्सो वेव्हलेंथ. ठीक आहे, दिस इज ऑल्सो कॉल्ड एज अ वेव्हलेंथ. ओके,
Please write this, draw this diagram in your notebook and write this so that we will move further. Okay. Please write these two terms and draw this diagram in your notebook so that we will move further. Okay. I think for the second chapter, I have shared the notes. I will share the notes of this today. Okay, and our PPTs are containing all the things. Okay, so there is no need for the separate notes. Okay, our PPT मध्ये आपण सगळ्या गोष्टी already include केलेल्या आहेत. So these are the notes only. Okay, I will share the link of this if anything is remained. झालं का लिहून सगळ्यांचं?
Write it afterwards. Okay. Okay, so now the period is taken. Period is the time taken by a wave to travel through the one cycle or one wavelength. आता period म्हणजे काय? It is the time taken by a wave to travel through the one cycle or one wavelength. ठीक आहे. एक वेव्हलेंथ पूर्ण कंप्लीट करण्यासाठी त्या वेव्हला किती वेळ लागतो त्याला आपण वन वेव्हलेंथ असं म्हणतो. ठीक आहे, त्याला आपण वन वेव्हलेंथ असं म्हणतो. So period is the time taken by wave to travel through the one cycle or one wavelength. म्हणजे इथून ते इथपर्यंत जायला वेव्हला किती सेकंद लागतात किंवा किती मायक्रो सेकंद लागतात. ओके, तर त्या टाइमला आपण पिरियड असं म्हणतो. ओके, अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय द टी सेकंड्स. ओके, इट माइट बी एट 1 सेकंद, इट माइट बी 0.5 सेकंद, इट माइट बी अ मायक्रो सेकंड मध्ये पण असू शकतो, नॅनो सेकंद मध्ये पण असू शकतो, और इट माइट बी अ 1 मिनिट. एक खूप मोठी वेव्ह जर असेल तर त्याला 1 मिनिट पण लागू शकतो. ओके, सो इट डिपेंड्स ऑन द अगेन इट डिपेंड्स ऑन द वेव्हलेंथ. ओके, सो the period is the time taken by a wave to travel through one cycle or one wavelength. Okay, and it is represented by the t second. The velocity v of the wave is the distance traveled by the 1 second. आता velocity काय? Velocity म्हणजे तुम्हाला माहिती आहे distance upon time. Okay, velocity चा फॉर्म्युला काय? बेसिक, the distance upon time. So the velocity of the wave is the distance traveled by the 1 second. ठीक आहे, एका सेकंदामध्ये किती डिस्टन्स ट्रॅव्हल केला आहे त्याला आपण velocity म्हणतो. ओके, the frequency, wavelength, period can vary according to the wave producing the source. आता तुम्हाला माहित आहे as the source changes the wave changes. जर तुम्ही इन्फ्रारेड चा सोर्स असेल तर इन्फ्रारेड त्यातून वेव्ह येणार, जर एक्सरे असतील तर एक्सरेज येणार, जर व्हिजिबल लाईट असेल तर त्यातून व्हिजिबल लाईट्स येणार. ठीक आहे, जसं सोर्स चेंज होईल तशी त्यातून येणारी वेव्ह चेंज होणार. आणि एव्हरी वेव्ह हॅज इट्स डिफरंट वेव्हलेंथ. ठीक आहे, प्रत्येक वेव्हच्या ज्या वेव्हलेंथ आहेत त्या वेगवेगळ्या असतात. ठीक आहे, आणि ऑन दॅट वेव्हलेंथ देअर फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ चेंज झाली की फ्रिक्वेन्सी पण चेंज होणार. जर खूप मोठी वेव्हलेंथ असेल तर फ्रिक्वेन्सी म्हणजे एका सेकंदामध्ये खूप कमी वेळात ती वेव्ह पास होणार. ठीक आहे, त्यामुळे त्याची फ्रिक्वेन्सी चेंज होणार. वेव्हलेंथ चेंज झाली की फ्रिक्वेन्सी चेंज होणार, पिरियड चेंज होणार. का तर पिरियड म्हणजे काय, तर इट इज द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट अ वन वेव्हलेंथ. ठीक आहे, म्हणजे जसं जसं सोर्स चेंज होतं तसं तसं फ्रिक्वेन्सी, वेव्हलेंथ अँड पिरियड ऑल दिस कॅरी अकॉर्डिंग टू द वेव्ह प्रोड्युसिंग द सोर्स. येऊ शकतं ना, मी तुम्हाला आता ते सांगितलं. इफ वेव्हलेंथ इज सपोज वेव्हलेंथ इज 1 किलोमीटर, देन that what is called a period to complete that one wavelength might be greater than 1 second, it might be 2 seconds, 10 seconds, whatever, it depends on the wavelength. ठीक आहे, जसं वेव्हलेंथ वाढली की पिरियड तुमचा वाढत जाणार आहे, कारण एक सायकल कंप्लीट होणार. आणि वेव्हलेंथ खूप छोटी असते त्यामुळे एका सेकंदातच त्या नॅनो सेकंद, मायक्रो सेकंद मध्येच ते कव्हर करत असतात. ठीक आहे. However, the velocity v of an electromagnetic wave depend upon the medium through which it is traveling. Okay, velocity जी आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हची, इट डिपेंड्स अपॉन द मीडियम थ्रू विच इट इज ट्रॅव्हलिंग. ठीक आहे, तर आता वेलोसिटी कशावर डिपेंड आहे, तर ह्या गोष्टींवर डिपेंडेंट नाही. ती कशावर डिपेंड आहे, तर ती कशातून पास होते, हवेतून पास होते का पाण्यातून पास होते का एखाद्या डेन्स मीडियम मधून पास होते. ओके, का व्हॅक्यूम मधून पास होते. आता तुम्हाला माहिती आहे की व्हॅक्यूम मध्ये कधी कधी वेलोसिटी पासच होत नाही. ओके, व्हॅक्यूम मध्ये वेलोसिटी कधी कधी पासच होत नाही. सो वेलोसिटी डिपेंड्स ऑन द मीडियम थ्रू विच इट इज ट्रॅव्हलिंग. कुठला मीडियम आहे, डेन्स आहे, हवेमध्ये पण मॉइश्चराइज्ड हवा आहे, टेम्परेचर कमी असलेली हवा आहे, जास्त टेम्परेचर असलेली, डेन्सिटी कमी असलेली, डेन्सिटी जास्त असलेली, पाणी आहे का, आणखी काही दुसरं रॉकेल आहे का, ऑइल आहे का, डेन्स मीडियम मध्ये मेटल आहे का, लाकूड आहे. म्हणजे हे जे मीडियम आहे म्हणजे कशातून ते पास होते त्याच्यावर त्याची वेलोसिटी डिपेंड आहे. सो द वेलोसिटी ऑफ द वेव्ह इट डिपेंड्स ऑन द मीडियम थ्रू विच इट इज ट्रॅव्हलिंग. द वेलोसिटी ऑफ वेव्ह इन अ व्हॅक्यूम इज टर्म्ड ॲज अ स्पीड ऑफ लाईट. ठीक आहे, स्पीड ऑफ लाईट जो आहे, आपण सूर्यापासून प्रकाश निघतो आणि पृथ्वीवर पोहोचतो, हा स्पीड ऑफ लाईट. ठीक आहे, आणि दिस इज द वेलोसिटी ऑफ द वेव्ह विच इज
इफ वी मेजर द व्हेलॉसिटी ऑफ वेव्ह इन द व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे काय, एखादा डब्बा आहे त्याच्यात काहीच नाहीये, पाणी म्हणजे काहीच नाहीये, हवा पण नाहीये, पूर्ण त्यातनं ड्रेन केलेलं आहे, त्याच्यात मीडियमच नाहीये कुठलं, दॅट इज कॉल्ड एज अ व्हॅक्यूम. व्हॅक्यूम म्हणजे काय की एखादा बंद डबा आहे आणि त्याच्यात काहीच नाही, हवा पण नाहीये, त्याला व्हॅक्यूम म्हणतं, म्हणजे ट्रान्समिट व्हायला काहीच जागा नाही. जर व्हेलॉसिटी अशा व्हॅक्यूम मीडियम मधून जर पास केली, वेव्ह पास केली, तर त्याचा जो स्पीड असतो तो स्पीड आपण जनरली स्पीड ऑफ लाईट मानतो. ठीक आहे. अँड दिस इज डिनोटेड बाय द सी. स्पीड ऑफ लाईट आपण जो आहे तो दिस इज डिनोटेड बाय द सी. द व्हॅल्यू ऑफ दिस इज प्रेझेंटली नोन ॲज अ 299,792.5 किलोमीटर पर सेकंड. दॅट इज 2,99,792.5 किलोमीटर पर सेकंड. ठीक आहे. त्याला आपण जनरली 3 into 10⁸ मीटर पर सेकंड पण म्हणू शकतो. ठीक आहे. इट इज ऑल्सो इफ यू कॅल्क्युलेट और कन्वर्ट इट, इट इज नियर अबाउट 3 lakh किलोमीटर पर सेकंड. 1 2 3 4 5 3 lakh किलोमीटर पर सेकंड. आणि इफ वी कन्वर्ट इन मीटर्स पर सेकंड, देन 3 into 10⁸ मीटर पर सेकंड. इफ इट इज रिटन इन अ किलोमीटर पर सेकंड, देन इट इज 3 into 10⁵ मीटर पर सेकंड. 10⁵ म्हणजे काय असतं, लॅक. ठीक आहे. 10 वर 5 शून्य म्हणजे 1 लाख असतं. ओके. सो इफ वी राईट इट इन अ मीटर पर सेकंड, इट इज 3 into 10⁸. It is raised to 8. 108 it is not there. It is raised to 8. Okay. 3 into 10⁸ मीटर पर सेकंड. म्हणजे जर एखादी वेव्ह आपण व्हॅक्यूम मधून पास केली तर दॅट इज कॉल्ड एज द स्पीड ऑफ लाईट. ओके. The above properties of the electromagnetic wave can be represented by the relation. आता ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत, टाइम, वेव्हलेंथ किंवा फ्रिक्वेन्सी, ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्यांना एकमेकांशी आपण रिलेट करू शकतो. दॅट इज रिटन गिवन अबोव. ठीक आहे. पुढे आपण दिलेलं आहे. ओके. आय विल एक्सप्लेन इट. Okay. So another property of the wave, it is known as the phase of the wave. आता फेज म्हणजे काय, थोडक्यात तर अँगल. ओके. फेज म्हणजे काय तर अँगल, वेगळा शब्द आहे फक्त फेज, पण हा थोडक्यात अँगलच आहे. The another property of the wave, it is known as the phase of the wave and it is denoted by the it is actually theta. By mistake it is written as CP. Okay. It is denoted by the angle theta. Okay. And it is very convenient method for identifying the fraction of the wavelength or the cycle in the EDM. Okay. One cycle or the one wavelength has the phase ranging from 0 to 360°. Okay. आता as I have already told you, एक जर वेव्हलेंथ आपण घेतली तर त्याचा फेज अँगल आपण लिहू शकतो की फेज अँगल म्हणजे, फेज म्हणजे काय अँगल. ठीक आहे. इथं किती असणार आहे, 0. ओके. इथं किती असणार आहे, 90 अँगल. ठीक आहे. इथं किती असणार आहे, 180. इथं 270 आणि इथं 360. इथं काय असणार आहे पुन्हा, लाईक दिस वे. ठीक आहे. लाईक दिस वे द फेज, ह्याला आपण काय म्हणलं, हे जे आकडे लिहिले, दीज नंबर्स आर अँगल्स. ठीक आहे. अँड दीज आर कॉल्ड एज द फेज ऑफ दॅट वेव्ह ऍट दॅट पर्टिक्युलर लोकेशन. त्या लोकेशनला दॅट इज द फेज अँगल. ओके. इफ वी टेक इन बिटवीनचा एखादा जर पॉईंट घेतला, समजा इथला. ओके. तर इट माइट बी हॅव्हिंग एनी व्हॅल्यू लाईक 45 40. ओके. आता अँगल असणार आहे. ओके. इट माइट बी हॅव्हिंग इन बिटवीन व्हॅल्यू. ओके. लाईक दिस वे. Okay, if we take another point like this, it might be different phase angle. It might be a 120, like anything. Okay. मग हे जे आकडे लिहिलेले आहेत मी, दिस इज सिम्पली कॉल्ड एज अ फेज. ठीक आहे. त्या लोकेशनचा जो काय अँगल असेल दॅट इज कॉल्ड एज अ फेज. ओके. सो अनदर प्रॉपर्टी ऑफ वेव्ह, इट इज नोन एज अ फेज ऑफ द वेव्ह and it is denoted by the symbol lamp theta. Okay, I will draw the that symbol कसा असतो. ओके. असा गोल काढतो आपण. Okay, like this. Okay,
This is denoted by the symbol theta, and it is very convenient method for identifying the fraction of the wavelength or the cycle in EDM. One wave, it is consists of the wavelength has the phase ranging from the 0 to 360 degree. ठीक है, एक जी वेव असते ती इथून ते इथपर्यंत 0 to 360 degree पर्यंत त्याच्यावर फेजचा डिफरन्स असतो. ओके, इफ वी टेक इट फ्रॉम द 90, then it again goes to the 90. If it start from 120, then it should end at the 120. ठीक है. The point and the phase angles at A0, okay, written over it. A0, B is 90, C la 180, D la 270, E la 360, then F 90, then G 180, like this way, H 270 degree. Okay, these are the phase angles at that location. Okay, these are the phase angles at those locations. We are seeing the properties of the wave. Okay, याच्यात जास्ती काय नाही, property म्हणजे waves कशा असतात, we are going to discuss over here. Okay, now next we will see the electromagnetic spectrum. ठीक आहे, आता आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम काय आहे ते आपण पाहूया. इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम म्हणजे थोडक्यात ह्या ज्या सगळ्या वेव्ज आहेत, ह्या वेव्ज ज्या आहेत त्यांना वेगवेगळी नावं आहेत. ऑल these waves are having different names according to their wavelengths or according to their frequency. Frequency change झाली किंवा wavelength change झाली की त्याचं नाव चेंज होतं. ओके, नाउ यू कॅन सी हियर if wavelength, okay, if wavelength, इथं आपण wavelengthचा मीटर आहे वरती, and this bottom meter is for the frequency. Okay, this is the meter for the wavelength and this is meter for the frequency. Okay, आता first of all we will go for the wavelength. Okay, if wavelength is above 10 raised to 3, ठीक आहे, इथं 10 raised to 2 आहे, समजा इथं 10 raised to 3 चा अराउंड आहे. if wavelength is above 10 raised to 3 म्हणजे जवळजवळ 1000 च्या वरती जर वेव्हलेंथ असेल तर that wave is called as a long wave. ठीक आहे, if wavelength of any particular wave म्हणजे जी वेव्हची लेंथ होती ती जर 1000 मीटर, ठीक आहे, म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर असेल तर that wave is called as a long wave. Okay, if wavelength is above 200 and above 100, ठीक आहे, 10 raised to 2 म्हणजे काय 100. Okay, if wavelength is above 100, ठीक आहे, 100 पेक्षा जास्त असेल आणि 10 raised to 3 च्या अलीकडे असेल म्हणजे 100 ते 1000, then that waves are called as a medium waves. ठीक आहे, if wavelength is above 10 raised to 0 म्हणजे किती? What is the meaning of 10 raised to 0? 12. What is the meaning of 10 raised to 0? Please tell who is very clever in the class. Please tell. I think how many students are in the class? We will see how many are clever. 36 in the online and 1, 2, 3, 4 are in the 40 students are there. And the Mayur Sende is the only person who knows the actual value. Mayur, good. 10 raised to 0 is 1. Good, Mayur. Anisha is also saying 1. Good. Okay, so 10 raised to 0 म्हणजे 1 असतं, 10 raised to 1 म्हणजे 10 असतं, आणि 10 raised to 2 म्हणजे 100, आणि 10 raised to -1 म्हणल्यावर मग 0.1 झालं, 0.1. 10 raised to -2 म्हणजे 0.02. ओके, so 10 raised to 0 is 1. Okay, good. तर now Ganesh is also saying, Vijay is also saying, okay, ठीक आहे, Anisha, good. तर if the wavelength of any particular wave is above 1, that is 10 raised to 0, and 10 raised to 0 to 10 raised to 2 म्हणजे 1 ते 100 मध्ये असेल, then that wave is called as a short wave. Okay, that wave is called as a short wave. त्याला आपण short wave असं म्हणतो. If wavelength, okay, if wavelength is in between 10 raised to -4 च्या थोडंसं पुढे आहे, म्हणजे 10 raised to -3 च्या पण मध्ये 10 raised to -3.5 like that. Okay,
आणि 10 raised to 0 that is 1, then that wave is called as a microwave. Okay, that wave is called as a microwave. If the wavelength is between 10 raised to minus 6 to 10 raised to minus 3.5, then those waves are called as a infrared waves. Okay, if wavelength is in between these two, then it is called as a visible light. Okay, आपली जी visible light आहे, that visible light is like 10 raised to 4, 5, 6 आहे ना, 5 आहे 6 and 8 म्हणजे 7, 10 raised to minus 7 to 10 raised to minus 6, then that wave is called as a visible light. Okay, then it comes अजून छोटी वेवलेंथ झाली तर then it is called as a ultraviolet. आणि आणखी त्याच्यापेक्षा जर वेवलेंथ आणखी कमी झाली म्हणजे 10 raised to minus 8, 10 raised to minus 9 पेक्षा जर कमी असेल तर those waves are called as a X-rays. Okay, then those waves are called as a X-rays. You should know the values. या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या व्यवस्थित समजून घ्या. Okay, now this was the bifurcation of the various waves किंवा differentiation of the various waves according to the wavelength. ठीक आहे, wavelength वर आपण हे bifurcation केलेलं होतं. Now if we bifurcate this wave according to the frequency, ठीक आहे, now we can आता हे जसं आपण wavelength वर त्यांची नावं पाडली तशी ह्या पर्टिक्युलर वेव्हलेंथला त्यांची फ्रिक्वेन्सी किती असेल हे पण आपल्याला कळणारच. ठीक आहे, काहीतरी ठराविक असणार आहे. एखादी वेव्हलेंथ जर 100 मीटर असेल तर त्याची फ्रिक्वेन्सी ते एका सेकंदात किती जाणार हे कन्फर्मच असणार आहे. ठीक आहे, किंवा एखाद्या वेव्हलेंथ 1000 आहे तर त्याची फ्रिक्वेन्सी कन्फर्म असणार आहे कारण एका सेकंदात ते किती जाणार आहे हे कन्फर्म असणार आहे. ठीक आहे, जसं आपण या वेव्हलेंथ आहेत, हाऊ वी हॅव डिफरन्शिएटेड दिस वेव्हलेंथ अकॉर्डिंग टू द wavelength, we have also differentiated these wavelength these waves according to the frequency also. Okay, we have differentiated these according to the frequency also. Okay, I will try to explain those according to the frequency. Okay, if now we are going differentiating according to the frequency. Okay, frequency in hertz. ठीक आहे, frequency म्हणजे काय? Please tell me someone. You can tell in Marathi also. तुम्हाला समजले की नाही ते महत्त्वाचं. Number of cycles completed in 1 second. गुड, म्हणजे एका सेकंदामध्ये किती सायकल्स किती वेव्स कंप्लीट केल्यात दॅट इज सिम्पली कॉल्ड ॲज अ फ्रिक्वेन्सी. गुड. ओके, X-rays, all these waves are below 10 minus 10 to 10, these are called as X-rays. हो, म्हणजे जो आपल्याला सिलेबसला आहे. जर तुम्ही सायंटिस्ट वगैरे झाला देन यू मे गेट द नेम्स ऑफ दोज. तुम्हाला आता सेकंड इयरला इथपर्यंतच आहे. जर तुम्ही जेव्हा कुठं खूप मोठं काहीतरी भाबा वगैरे मध्ये जाचाल तेव्हा तुम्हाला आणखी त्याच्यात पण ह्याच्यात आता एक्सरे मध्ये पण बरेच टाइप्स आहेत, अल्ट्राव्हायोलेट मध्ये पण बरेच टाइप्स आहेत, बट दोज कम अंडर द अल्ट्राव्हायोलेट. ओके, विजिबल लाईट मध्ये पण बरेच टाइप्स आहेत, दोज कम्स अंडर द विजिबल लाईट. ओके, इथे तुम्हाला जे आहे आता सेकंड इयरच्या डिग्री लेवलला, ठीक आहे, इट इज सिम्पल बायफर्केशन. ठीक आहे, एवढ्या याच्यात आहे. इफ यू गो फॉर द डीप, जर तुम्ही एखादा रिसर्च करायला गेला यू मे गेट टू नो दॅट एक्सरे पेक्षा पण आणखी खूप खाली आहेत, त्यांची नाव वेगळी आहे. ठीक आहे, अल्ट्राव्हायोलेट मध्ये पण हा जो रेंज दिलाय तर अल्ट्राव्हायोलेट मध्ये पण आणखी काही बरीच नाव आहेत. ते प्रत्येक म्हणजे 10 - 6.5 ला वेगळं नाव आहे, असं नाव आहे, तसं नाव आहे. ओके, दॅट इज ऑन द युअर एक्स्ट्रा ऑर्डिनरी लेवल. ठीक आहे, पण तुम्हाला आता आहे सिलेबसला असं सिम्पल हे आहे का तर आपल्याला इथं फक्त वेव्स बघायच्या आणि आपल्याला ह्या वेव्स आपण टोटल स्टेशन मध्ये ईडीएम मध्ये वापरणार, ह्या वेव्ह कशा असतात हे बघायसाठी आपण इथं आलेलो आहे. वी आर नॉट लर्निंग अबाउट द फिजिक्स. ओके, जेव्हा तुम्ही फिजिक्स एकदम डीप मध्ये जेव्हा शिकायला जातात ऍट दॅट टाइम यू विल गेट टू नो द एक्झॅक्ट 1.11 सेकंद वर प्रत्येक वेव्हला डिफरन्शिएशन असू शकतं अँड दॅट माइट बी हॅव्हिंग द डिफरंट नेम्स अंडर द कॅटेगरी ऑफ विजिबल लाईट, अल्ट्राव्हायोलेट लाईट, इन्फ्रारेड. Okay, so this is the basic names you are having in this level of your syllabus. Okay, so if we bifurcate the waves according to the frequency, okay, if the frequency is greater than 10 raised to what is this, 10 raised to 5.5, okay, it might be 10 raised to 5.5. okay, then those are wave called as a long waves. Okay, if the frequency is in this range 10 raised to 6 च्या आसपास जर असेल then that wave is called as a
मीडियम वेव्ह. ठीक आहे, बघा आता फ्रिक्वेन्सी वाढत जाते. जशी जशी वेव्हची वेव्हलेंथ कमी होत जाते तशी फ्रिक्वेन्सी वाढत जाते. म्हणजे एका सेकंदात त्याची सायकल कंप्लीट व्हायची हे वाढत जाते. हो का? ठीक आहे, इथं वेव्हलेंथ बघा आणखी कमी झाली. ठीक आहे, त्याला आपण शॉर्ट वेव्ह म्हणलो. तर जास्ती आणखी वेव्ह कव्हर व्हायला लागल्या एका सेकंड मध्ये. इफ यू लास्टली गो फॉर द एक्सरे, ओके, याची वेव्हलेंथ होती खूप छोटी होती, 10⁻⁻10 च्या रेंज मध्ये. तर ती एका सेकंदात जवळजवळ 10⁻18 एवढ्या सायकल्स कंप्लीट करते. ठीक आहे. तर दिस इज द बायफर्केशन. अगेन, इफ द frequency is in the range of 10⁻9 to 10⁻12, then it is called as a microwave. If the frequency is in the range of 10⁻12 to 10⁻14 like that, then it is called as a infrared. If the frequency again increases, then it is called as a visible light. If again increases in the range of 10⁻16, then it is called as ultraviolet. And if it is in the range of 10⁻18, then those waves are called as a X-rays. Okay, so here you can see, from here to here frequency is getting decreased. ठीक आहे, फ्रिक्वेन्सी जी आहे ती कमी कमी होत जाते. ओके, फ्रॉम हिअर टू हिअर फ्रिक्वेन्सी, सॉरी, वेव्हलेंथ इज डिक्रीजिंग. ठीक आहे, वेव्हलेंथ इज डिक्रीजिंग. आणि जशी जशी वेव्हलेंथ तुमची डिक्रीज होते तसं तसं तुमची जी फ्रिक्वेन्सी आहे ती वाढत जाते. का? तर तुमची वेव्हची साईजच लहान असेल तर एका सेकंदात ती जास्ती कव्हर करेल, जास्ती वेळा हे होईल, जास्ती वेळा ते वेव्स कव्हर करेल. ठीक आहे, दिस इज द सिंपल टेक्निक ओव्हर हिअर. ओके, सो प्लीज राईट ड्रॉ दिस डायग्राम इन युअर नोटबुक. खूप महत्वाची डायग्राम आहे ही, बायफर्केशन. ओके, अँड इट गिव्स द इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम. याला आपण काय म्हणतो? इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम असं म्हणतो. ओके, the type of electromagnetic waves is known as its wavelength or its frequency. ठीक आहे, आपण हे कशावर बायफर्केशन केलं? तर we have bifurcated it according to the wavelength or frequency. Okay, however all these travel with the velocity equally. ह्या ज्या वेव्स आहेत त्या ह्याच्यातून जर पास केल्या तर 3 × 10⁸ मीटर पर सेकंडच्या ह्याच्यात पास होतात. अँड दिस वेलोसिटी इन द बेसिस ऑफ द इलेक्ट्रोमॅग्नेटिक मेजरमेंट्स. ओके, आता ही जी वेव्ह लेंथ किंवा वेलोसिटी ह्याच्यावर आपल्याला पुढच्या गोष्टी बघायच्या. ओके, प्लीज ड्रॉ दिस डायग्राम इन युअर नोटबुक. व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम इट इज. It is known as a gamma rays if wavelength again decreases. Okay, gamma rays, beta rays असं त्याची नावं चेंज होतात.
झाली का काढून? Just a minute. I will try to show animated video in that the electromagnetic waves might have discussed in detail. आपल्याला जास्त सिलेबसचा पार्ट नाही पण ठीक आहे क्युरियोसिटी म्हणून आपण बघूया. Yeah. Okay, here in this video, the electromagnetic spectrum is explained somehow. We'll see this. Hi, I'm Emerald Robinson. In this What Is video, we're going to take a closer look at the electromagnetic spectrum. What we see as light is only a small part of the electromagnetic spectrum. The electromagnetic spectrum refers to the many types of radiation released from stars, including our own sun. Electromagnetic radiation travels in waves. Frequency describes how many waves per second a wavelength produces. Wavelength measures the length of an individual wave in meters. Scientists describe the electromagnetic spectrum as a long. You can see here the electromagnetic spectrum is shown. ठीक आहे. इथे इलेक्ट्रोमॅग्नेटिक स्पेक्ट्रम तो दाखवला. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आणखी कसं बायफर्केशन केलं. line. At one end lie radio waves. With 3 सेकंड. नाही, डिपेंडिंग ऑन द वेवलेंथ. प्रत्येक वेव्हचं वेगवेगळे. the longest wavelengths and lowest frequencies in the spectrum. A single radio wave has the length of a football field. After radio waves come microwaves, which produce more energy due to shorter wavelengths and higher frequencies. Cell phones, radar, and microwave ovens use microwaves. Next comes infrared light. The sun, fire, living creatures, and other heat sources all produce infrared light. While we cannot see infrared light, we feel it as heat. Visible light occupies a narrow slice of the electromagnetic spectrum, nestled between infrared and ultraviolet. आता मगाशी आपण विजिबल लाईट बघितली का? दॅट विजिबल लाईट इज अगेन हॅव्हिंग द प्रत्येक डिफरंट वेवलेंथला किंवा डिफरंट फ्रिक्वेन्सीला त्यांचे पुन्हा बायफर्केशन आहे. म्हणजे पिंकचं वेगळं आहे, ब्लूचं वेगळं आहे, येलोचं वेगळं आहे, रेडचं वेगळं आहे. Light. Red wavelengths have the lowest frequencies and longest wavelengths of visible light. As you move from red through orange, yellow, green, blue, and finally violet, wavelengths shorten and frequencies increase. From visible violet light, we move into ultraviolet frequencies. Human skin produces vitamin D when exposed to ultraviolet light, but excessive ultraviolet light causes sunburns. Next, X-rays, which pass through soft tissue but not denser materials such as bone, making them valuable for medical tests. X-rays also have security applications such as airport baggage checks. Gamma rays produce even shorter wavelengths, higher frequencies, and more energy. In comparison to the football field-sized wavelengths of radio waves, gamma ray wavelengths are as small as atom nuclei. For thousands of how-to and advice. ओके, तर जसं जसं तुमची वेवलेंथ चेंज होत जाईल तसं तसं त्याची नावं चेंज आहेत. त्याच्यात आणखी बायफर्केशन आहे, बट इट इज नॉट फॉर यू फॉर द करंट सिलेबस. ठीक आहे, जेवढं आपल्याला करंट सिलेबसला आपण तेवढं तुम्हाला एक सिंपल वे मध्येच आहे. ठीक आहे, आपल्याला ह्या सिलेबस मध्ये फक्त वेव्हच्या प्रॉपर्टीज बघायचे, जास्त डीप मध्ये नाहीये. ठीक आहे, वी आर सीइंग हियर सर्वेइंग चॅप्टर, वी आर नॉट इंटरेस्टेड इन द फिजिक्स. Okay, so here the waves, this is the electromagnetic spectrum, and according to the wavelength and the frequency, waves are bifurcated. ठीक आहे, वेव्हला त्याची फ्रिक्वेन्सी किंवा वेवलेंथ नुसार आपण वेगवेगळी नावं दिलेली आहेत. ठीक आहे, तो तो स्पेक्ट्रम आपण इथं दाखवलेला आहे. ठीक आहे, नाव वी विल मूव फर्दर.
नाउ हाऊ टू मेजर अ ट्रान्झिट टाइम. आता एखादी वेव्ह निघाली, आता आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय तर वी हॅव टू यूज दिस वेव्स इन सम इन्स्ट्रुमेंट सो दॅट वी कॅन मेजर इट, मेजर द डिस्टन्स बाय युजिंग दीज वेव्स. आपला सगळ्यात महत्वाचा मोटो काय ऍज अ सर्वे इंजिनियर, आपला सगळ्यात महत्वाचा मोटो काय तर वी हॅव टू मेजर एनी डिस्टन्स. आपल्याला एखादं डिस्टन्स मेजर करायचं आहे बाय युजिंग दीज वेव्स. ह्या वेव्स आपल्याला एका इन्स्ट्रुमेंट मध्ये बसवायच्या आहेत आणि ह्या वेव्हचा उपयोग करून आपल्याला डिस्टन्स मेजर करायचं. दिस इज आवर मोटो. ठीक आहे. तर डिस्टन्स आपल्याला ह्या वेव्हचा उपयोग करून मेजर करायचंय आणि त्याच्यासाठी ह्या वेव्स कशा असतात ते आपल्याला माहित पाहिजे म्हणून आपण त्याच्या प्रॉपर्टीज बघतोय. ओके, दिस इज द सिंपल टेक्निक. नाहीतर वन मेक कॉल की आपण शिकतोय सर्वे आणि वेव्स का बघायला लावले. ओके, तर आपल्याला वेव्स का बघतोय तर आपल्याला ह्या वेव्स आपल्याला इन्स्ट्रुमेंट मध्ये वापरायच्या आहेत. ठीक आहे, इन्फ्रारेड वगैरे जे किरण आहेत ते आपल्याला इन्स्ट्रुमेंट मध्ये वापरायचे आहेत आणि त्याचा उपयोग करून वी हॅव टू मेजर द डिस्टन्स. दॅट्स व्हाय वी आर टेकिंग द इन्फॉर्मेशन ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ दिस वेव्स. ठीक आहे, त्याच्या प्रॉपर्टीज आपण पाहतो इथं. ठीक आहे, तर जनरली कसं होतं बघा, सपोज दिस इज द ट्रान्समीटर एंड. ठीक आहे, सपोज इथं आपण एक इन्स्ट्रुमेंट सेट केले, EDM इन्स्ट्रुमेंट सेट केले आणि दिस इज द ट्रान्समीटर एंड अँड दिस इज द रिसिव्हर एंड. ठीक आहे, रिसिव्हर एंड म्हणजे इट माइट बी समथिंग प्लेस फॉर वेअर वी हॅव टू चेक द डिस्टन्स. मग हे असं प्लेस असू शकतं की एखादी भिंत आहे तिथलं आपल्याला डिस्टन्स मेजर करायचं आहे, किंवा एखादा प्रिझम घेऊन माणूस उभारलाय तिथलं डिस्टन्स मेजर करायचं, किंवा एखादा पॉइंट आहे तिथलं आपल्याला डिस्टन्स मेजर करायचं आहे. मग ऍट दॅट टाइम व्हॉट वी विल डू, वी विल पुट आवर इन्स्ट्रुमेंट हिअर. त्या इन्स्ट्रुमेंट मधून वेव्ह पास होणार आहे. वी विल पुट आवर इन्स्ट्रुमेंट ओव्हर हिअर फ्रॉम वेअर द वेव्स विल बी जनरेटेड. ठीक आहे, फ्रॉम वेअर द वेव्ह वुड बी जनरेटेड. Once we start the button, the wave will run in this direction. ठीक आहे, it will receive over here and from here it will again reflect back. ठीक आहे, ती रिफ्लेक्ट बॅक होईल आणि इथं रिसिव्ह होईल. ठीक आहे, ती वेव्ह काय होईल, जाईल आणि पुन्हा माघारी येईल. ठीक आहे, मग ती जाऊन माघारी यायला तिनं काहीतरी डिस्टन्स कव्हर केले ते आपल्याला कळेल. टाइम पण आपल्याला मशीनवर कळेल की 5 सेकंदाला सुटलेली 7 सेकंदाला रिटर्न आली, म्हणजे 2 सेकंदात ती जाऊन माघारी आली. आपल्याला डिस्टन्स कळतंय, डिस्टन्स आपल्याला काढायचं, सॉरी, आपल्याला टाइम कळतोय आणि त्याची व्हेलॉसिटी माहिती आहे. एखादी वेव्ह कुठली वापरली आपण तिची आपल्याला सगळ्या प्रॉपर्टीज माहित असणार की वेव्हलेंथ किती आहे, फ्रिक्वेन्सी किती आहे, त्यानुसार तिची व्हेलॉसिटी आपल्याला माहित असते. ठीक आहे, मग आपल्याला जर व्हेलॉसिटी माहित आहे, आय विल राईट द फॉर्म्युला ओव्हर हिअर. व्हेलॉसिटी इट इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. डिस्टन्स अपॉन टाइम. Okay, velocity is equal to distance upon time. If we are knowing the velocity of any wave, एखाद्या वेव्ह ची जर आपल्याला velocity माहित आहे समजा, if we are knowing the velocity of that wave, okay, if we are knowing the time required to go and come back, ठीक आहे, जाऊन यायला जर टाइम माहित असेल तर can you calculate the distance? Yes, we can calculate. Distance is equal to velocity into time. Okay, from this formula we can calculate the distance. Distance is equal to velocity into time. Velocity का माहित आहे तर आपण आता सगळ्या प्रॉपर्टीज बघितल्या. एखादी वेव्ह किती स्पीडनं जाते, जर ती वेव्ह इन्फ्रारेड आहे, विजिबल लाईट आहे का कुठली, हे जर आपण त्या इन्स्ट्रुमेंट मध्ये बसवणार, त्यामुळे कुठली वेव्ह बसवली आपल्याला माहित आहे. त्यानुसार त्या वेव्हची व्हेलॉसिटी आपल्याला माहित आहे की किती वेळात किती कव्हर करते. ठीक आहे, म्हणजे व्हेलॉसिटी माहित आहे. टाइम आपण कसं कॅल्क्युलेट करणार की बटन दाबणार सोडल्या आणि आल्या पुन्हा प्रेस करणार, किती सेकंदात ती माघारी बघणार. फक्त या केसमध्ये आपल्याला जे डिस्टन्स मिळणार आहे दॅट डिस्टन्स इज अ ट्वाइस ऑफ द डिस्टन्स. जाऊन यायला आलेलं डिस्टन्स मिळणार आहे. ठीक आहे, जाऊन आलेलं, मग त्याला पुन्हा दोन्ही डिवाइड करा म्हणजे जायचं फक्त लागेल. ठीक आहे, हाफ डिस्टन्स आपल्याला मिळून जाईल. समजलं का सगळ्यांना? दिस इज द सिंपल टेक्निक वी हॅव टू यूज. मग हे मेजर करताना पुढे आपल्याला एक प्रॉब्लेम काय येतो की हा टाइम जो असतो, हा टाइम असा सेकंदात नसतो की 5 सेकंद लागले, 10 सेकंद लागले किंवा 1 मिनिट लागला, 2 मिनिट लागला, असा मोठा टाइम नसतो. सो दॅट आपण इन्स्ट्रुमेंट चालू केलं, बंद केलं, म्हणजे निघाल्या कळालं, आलेल्या कळालं, असं नाही होत. हे वेव्हज असतात ते खूप फास्ट, म्हणजे एका सेकंदाच्या कितीतरी मायक्रो पार्ट मध्ये ते जाऊन वेव्ह माघारी येते पण. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला ऍडव्हान्स इन्स्ट्रुमेंट असे वापरावे लागतात की दे कॅन कॅल्क्युलेट द एक्झॅक्ट टाइम. ठीक आहे, हे पुन्हा त्यात ऍडिशनली आपल्याला बसवावं लागतं की किती सेकंदात आलं हे कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला ऍडव्हान्स इन्स्ट्रुमेंट आपल्याला वापरावं लागतं. हेच फक्त सिंपल टेक्निक आहे EDM मशीनचं. ठीक आहे, तर बघा इथं
measurement of the transit time. In this, the figure shows a survey line AB. Okay, this is the survey line AB. आपल्याला इथून ते इथपर्यंत डिस्टन्स आपल्याला मेजर करायचं होतं. So it shows the survey line AB, the length of which is to be measured by using the EDM equipment placed at ends A and B. ठीक आहे, दोन एंडला आपण इन्स्ट्रुमेंट सेट केले, इथं आणि इथं. ठीक आहे, it might be a receiver or it might be a EDM instrument. Okay, let the transmitter is placed at A पाशी आपण ट्रान्समीटर प्लेस केला. Okay, we have put the transmitter over A इथं. To propagate the electromagnetic wave. ठीक आहे, कशासाठी प्लेस केला तर टू प्रोपोगेट द इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, वेव्ह पास करण्यासाठी आपण इथे ट्रान्समीटर ठेवला. टुवर्ड्स द बी कडे वेव्ह पास करण्यासाठी आपण इथे ट्रान्समीटर ठेवला. अँड लेट द रिसिव्हर इज प्लेस्ड ॲट बी म्हणजे आपण रिसिव्हर प्लेस केला, जो आलेली वेव्ह घेणार आणि पुन्हा रिटर्न पाठवून देणार. ओके, आता रिटर्न पाठवून देणार असं काही नाहीये, त्यांनी जरी रिसिव्ह केली आणि इफ इट इज पॉसिबल फॉर हिम टू मेजर द टाइम, नो डाऊट आपण सिंगल टाइम पण काढू शकतो. पण तो रिफ्लेक्टर असेल तर रिटर्न यायला डबल टाइम कॅल्क्युलेट होणार. ओके, सो रिसिव्हर इज प्लेस्ड ॲट बी अलॉंग विथ द टायमर. ठीक आहे, टायमर लागतो आपल्याला. इफ द टायमर इज स्टार्ट ॲट if the timer at B start at the instant of transmission of the wave from A पासून वेव्ह निघाले आपण B पासला जो टायमर आहे तो चालू करणार. ओके, we will start the timer at B when the wave propagate from the A and we will stop it at the instant of the reception of the incoming wave at the B पाशी आलेला आपण जर तो टायमर बंद केला तर आपल्याला डायरेक्टली टाइम मिळून जाईल. ठीक आहे, टू ट्रॅव्हल इट फ्रॉम द A to B. ओके, the transit time, this is the transit time of the wave from A to B. ठीक आहे, आपल्याला टाइम मिळाला. ओके, टाइम मिळाला, व्हेलॉसिटी आपल्याला माहिती आहे, त्याच्यावर आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, okay. So in this figure you can see shows a survey line AB, the length of which is to be measured by using the EDM instrument placed at the distance A and B. ठीक आहे, दोन एंडला आपण ठेवले. Let the transmitter is placed at A, propagate the electromagnetic wave towards the B, and let at B we have put the timer. Okay, same thing is written over here. Timer B start at the instant of the wave propagate from the A पासून वेव्ह निघाले आपण टायमर चालू केला आणि B पाशी वेव्ह मिळाले आपण टायमर बंद केला. ठीक आहे, आता तीच डायग्राम मी इथं दाखवली, पुन्हा आपण बघूया काय होतंय. फ्रॉम दिस ट्रान्झिट टाइम, आता हा जो ट्रान्झिट टाइम होता A to B, फ्रॉम दिस ट्रान्झिट टाइम अँड फ्रॉम द नोन व्हेलॉसिटी, from this transit time and from the known velocity of propagation of the wave, the distance d between the A and B can be easily computed. ठीक आहे, मगाशी आपण बघितलं distance is velocity is equal to distance into time, distance upon time. मग distance is equal to काय, velocity into time. ठीक आहे, ह्याच्यावरून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करू शकतो between A and B. This can be easily calculated. However, this transit time is of the order, आता इथं प्रॉब्लेम काय आहे बघा, this transit time it is of the order 1 into 10 raised to minus 6 second, which requires very advanced electronic equipment to measure the time. हा जो टाइम आहे हा 1 सेकंद म्हणजे 1 divided by 10 raised to 6 म्हणजे 1 divided by 10 लाख एवढा छोटा सेकंद आहे. म्हणजे एका सेकंदाला आपण 10 लाख वेळा डिवाइड केलं तर आपल्याला कळेल की एवढ्या सेकंदात ती वेव्ह पोहोचली पण तिथं. तर असा टाइम मेजर करण्यासाठी आपल्याला ऍडव्हान्स इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेंट वापरावे लागतील की तो टाइम कॅल्क्युलेट करण्यासाठी. ओके, ऑल्सो इट इज एक्स्ट्रीमली डिफिकल्ट टू स्टार्ट द टायमर ऍट अ बी व्हेन द वेव्ह इज ट्रान्समिटेड ऍट अ ए. ठीक आहे, आणखी एक डिफिकल्टी काय की वेव्ह निघाली ए कडून, निघाले ते चालू झालं पाहिजे लगेच, नाही तर चालू जायच्या आधीच ते पोहोचल तिथं. ओके, म्हणजे ऑटोमॅटिक आपल्याला इन्स्ट्रुमेंट पाहिजे की निघाले टायमर चालू झाला पाहिजे. हे द रिफ्लेक्टर इज प्लेस्ड, आता असा प्रॉब्लेम येतो म्हणून आपण काय करतो, बी पाशी रिफ्लेक्टर ठेवतो, सो दॅट वेव्ह वुड गो अँड कम बॅक. आले त्याच इन्स्ट्रुमेंट पाशी आपण सगळं ठेवायचं, गेलेली कळेल आलेली कळेल. जर ते अदर एंडला टायमर असेल तर आलेलं काढायचं, तिकडून निघालेला प्रॉब्लेम. त्याच्यासाठी आपण काय करतो, तिकडे रिसिव्हर ठेवण्याच्या ऐवजी रिफ्लेक्टर ठेवतो, म्हणजे इकडून वेव्ह निघाली आणि तिकडून लगेच रिटर्न आली, म्हणजे सगळा टायमर किंवा जे काय ते ए पाशीच आपल्याला ठेवायचं. ठीक आहे, hence a reflector is placed at B instead of receiver. This reflector reflects the wave back towards the A. ठीक आहे, रिफ्लेक्टर रिफ्लेक्ट करतो वेव्ह towards the initial position A where they are received. ठीक आहे,
इथं तुम्हाला दाखवलंय बघा, ही वेव्ह आहे. इथं आपण रिफ्लेक्टर जर ठेवला, ही वेव्ह अशी गेली आणि ही डॉटेड लाईन जी आहे ती रिटर्न आली. ठीक आहे, म्हणजे ए पाशीच आपल्याला एक इन्स्ट्रुमेंट ठेवायचंय, गेलेली पोचलेली आली त्याला स्वतःला रिकॉग्नाइज होतं, वी कॅन कॅल्क्युलेट द टाइम. ठीक आहे, अशी वेव्ह जाणार आणि रिफ्लेक्टर कडून रिटर्न येणार. ठीक आहे. Thus, the equipment is placed at a axis both as transmitter as well as receiver. अशा केस मध्ये काय होणार, जर आपण इथं रिफ्लेक्टर जर ठेवला इथं, तर हे इथं जे इन्स्ट्रुमेंट ठेवले, दिस वुड बी ऍक्ट ॲज अ ट्रान्समीटर ऑल्सो अँड रिसिव्हर ऑल्सो. आणि हा काय म्हणून वर्क करणार, रिफ्लेक्टर म्हणून फक्त. Thus, the equipment at A acts both as transmitter as well as a receiver. Okay. The double transit time. आता या केस मध्ये फक्त काय प्रॉब्लेम येतो, तर we will calculate the double transit time. आपल्याला इथं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं, पण जायचं यायचं दोन्हीचं टाइम आपण कॅल्क्युलेट करतो आणि डिस्टन्स पण दोन्हीचं यायचं करणार. मग आपल्याला काय, त्याला दोन्ही डिवाइड करायचं, फक्त हाफ केलं की आपलं काम होऊन जाते. सो द डबल ट्रान्झिट टाइम कॅन बी इझिली मेजर्ड ऍट ए. दिस विल रिक्वायर द EDM टायमिंग डिव्हाइस विथ द ऍक्युरेसी. आता हे जे आपल्याला टाइम मेजर करण्याचं डिव्हाइस आहे ते एकदम हाय ग्रेडचं पाहिजे आपल्याला, +or-9 10⁻⁹ पर सेकंड एवढ्या ऍक्युरेसीचा आपल्याला तो जो टायमर आहे तो वापरावा लागेल, म्हणजे भारीतला टायमर आपल्याला वापरावा लागेल. ठीक, नॅनोमीटर मध्ये 10⁻⁹. Now we will see the types of these waves. ह्या ज्या वेव्स आहेत, EDM ज्या वेव्स आहेत, we will see the types of these waves. कोणत्या टाइप्सच्या वेव्स आहेत या, तर मायक्रोवेव्ह म्हणजे आपण डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ कॅरियर वेव्ह. आता आपण ह्याच्यात पुन्हा काय करतो, जस्ट अ मिनिट. Now see, we will before going to the types of the wave, we will go for the modulation. आता मॉड्युलेशन म्हणजे काय बघा, आता ह्या ज्या वेव्स आपण मेजर करतो, these are having the very small इट्स म्हणजे फ्रिक्वेन्सी अँप्लिट्यूड खूप लहान असतं, सगळं मायक्रो मध्ये सगळं चालतं. तर आपल्याला त्याच्यासाठी काय करायला लागतं, दोन वेव्स आहेत ना, त्या दोन वेव्स आपण एकमेकांवर बसवून पाठवतो. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला मेजरमेंट करायला सोपं जातं. दिस इज अगेन द फिजिक्स इज युज्ड ओव्हर हियर. हाऊ टू मेजर, आपल्याला ह्याच्यात जास्ती काही पार्ट नाही, फक्त समजून घ्या. आपण मॉड्युलेशन करतो, एक मेजरिंग वेव्ह पाठवतो आणि एक दुसरी वेव्ह पाठवतो जी आपल्याला कामाची आहे. ठीक आहे, कारण त्या वेव्ह एकदम छोट्या आहेत. ठीक आहे, त्यामुळे आपल्याला फेज कंपॅरिझन करून, दोघांचं कंपॅरिझन करून त्यांनी अल्गोरिथम बसवलं असतं, त्याच्यावरून आपल्याला अँगल मेजर करायला लागतो. ठीक आहे, सो वी विल पास द मेजरिंग वेव्ह अँड वी विल पास द मॉड्युलेटेड कॅरियर वेव्ह ऑल्सो. ठीक आहे, अशा कॅरियर वेव्ह असते त्याच्यावर ही वेव्ह बसवून पाठवतो. म्हणजे ऍट ए टाइम त्या इन्स्ट्रुमेंट मध्ये इनबिल्ट काय केले, दोन वेव्ह एकमेकावर बसवून आपण पाठवतो आणि त्यांचं फेज कंपॅरिझन करून आपण अँगल मेजर करतो. ठीक आहे, सो असं जेव्हा आपण करतो मॉड्युलेटेड कॅरियर वेव्ह आणि मेजरिंग वेव्ह, मग ह्याचे पुन्हा दोन टाइप्स आहेत. एक तर अँप्लिट्यूड मॉड्युलेशन करतो आपण, किंवा फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन करतो. म्हणजे फ्रिक्वेन्सी, दोन्हीची फ्रिक्वेन्सी मॅच करून आपण कॅल्क्युलेशन करणार आहे, का दोन्हीचं अँप्लिट्यूड म्हणजे त्याचं किती वेव्हलेंथ आहे त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेशन करणार आहे. त्याच्यानुसार त्याचं मॉड्युलेशनचे दोन टाइप केले, एक तर फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आणि अँप्लिट्यूड मॉड्युलेशन. का आपण काय करतोय इथं बघा, ह्याच्यात जास्ती डोक्यात घेऊ नका, आपल्याला बेसिकच पार्ट आहे. ह्या वेव्ह आपण पास करतोय, पण ही वेव्ह कुठून स्टार्ट झाली. आता तुम्हाला जर सिंपल एक एक्झाम्पल द्यायचं झालं, आता हे मेजरमेंट करताना आपल्याला काय प्रॉब्लेम होते बघा. समजा इथून स्टार्ट आहे, ठीक आहे, आणि आपण अशी वेव्ह पाठवणार आहे. ठीक आहे, इकडं आपण ही वेव्ह इथून जाते असं समजतोय. हिची वेव्ह आहे, ओके, ही वेव्ह अशी जाते असं समजतो. ठीक आहे,
ही वेव अशी जाते समजतोय, पण ही वेव 0 ला स्टार्ट झाली कुणी सांगितलंय? काय सांगता येत नाही. ही वेव इथं 90च्या इथंच थांबली असं कोणी सांगितले? काय सुद्धा सांगता येत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ते कुठं थांबले काय थांबले हे काहीच कळत नाही, कारण त्याची खूप छोट्या वेव्ज असतात. आता मेजरमेंट करताना काय प्रॉब्लेम येतो माहितीये का? आपण अख्ख्या वेव मेजर करू शकतो, म्हणजे अख्खी वेव आहे, म्हणजे इथून ते इथपर्यंत, इथून ते पुन्हा इथपर्यंत, अशा अख्ख्या ही एक वेव, 2 वेव, 3 वेव, अशा आपण अख्ख्या वेव मेजर करू शकतो, 1000 गेल्या, लाख गेल्या. पण प्रॉब्लेम कुठं असतो माहितीये का? हा फ्रॅक्शनचा प्रॉब्लेम असतो. हा छोटा आणि इकडं एंडला छोटा, किती फ्रॅक्शन वेव आहे त्याचा प्रॉब्लेम असतो. आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला मेजरमेंट करताना मधल्या अख्ख्या सगळ्या मेजर करता येतात. पण इनिशियलची स्टार्टिंगची छोटी काय तुकडा असेल त्या वेव्हचा आणि एंडचा जो काय तुकडा आहे तो मेजर करायला प्रॉब्लेम येतो. आणि तो मेजरमेंट करायला प्रॉब्लेम येतो म्हणून यांनी सांगितलं की 2 वेव्ह पास करा. 2 वेव्ह पास केले की तुम्हाला फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन करा किंवा वेव्हलेंथचं मॉड्युलेशन करा. त्याच्यावरून तुम्हाला ते कॅल्क्युलेट करायला सोपं जातं. हे सिंपल ह्याच्यात सांगितलंय. ठीक आहे, याच्यात जास्त डीप मध्ये जाऊ नका, कारण आपल्याला सिलेबस मध्ये पण नाहीये. ओके, फक्त समजायसाठी आपण पाहतोय इथं. सो देर आर 2 टाइप्स ऑफ द मॉड्युलेशन. हे फक्त लक्षात घ्या, एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन आणि फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. ठीक आहे, आपण जे काही कंपॅरिझन करणार आहे, 2 वेव्स पास करणार आहे, त्यांचं एम्प्लिट्यूडची कंपॅरिझन करणार आहे दोन्ही वेव्हचं, आणि कॅल्क्युलेशन करणार आहे का फ्रिक्वेन्सीवर कॅल्क्युलेशन करणार आहे, ह्याच्यावरून त्याचं मॉड्युलेशन म्हणजे काय, तर 2 वेव्ह आपण पास करतो ते आहे याच्यात. ठीक आहे, तर बघा, ऍज स्टेटेड अबोव द EDM instrument involve the measurement of the fraction lambda of the cycle. ठीक आहे, आता मी जसं तुम्हाला फ्रॅक्शन म्हणजे आपल्याला पूर्ण वेव्हलेंथ तर मेजर करावं लागतात मधल्या केस मधल्या. ठीक आहे, मधल्या जे डिस्टन्स आहे त्यातले आपण पूर्ण वेव्ह मेजर करतो, पण एक फ्रॅक्शन जे शेवटच्या वेव्हचा काहीतरी तुकडा शिल्लक राहतो किंवा स्टार्टिंगचा काहीतरी तुकडा असतो, हा जो फ्रॅक्शन ऑफ लॅम्बडा, त्या वेव्हलेंथचा जो फ्रॅक्शन ऑफ लॅम्बडा आहे तो मेजरमेंट करायला आपल्याला जरा अवघड जातं. ते EDM इन्स्ट्रुमेंट मध्ये आपल्याला दिस इन्व्हॉल्व द मेजरमेंट ऑफ दिस फ्रॅक्शन लॅम्बडा ऑफ द सायकल. ठीक आहे, modern phase comparison techniques are capable of resolving this better than 1/1000 part of the wavelength. आता जर आपण असं मॉड्युलेशन केलं, 2 वेव्हचं जर कंपॅरिझन केलं, तर आपण एका वेव्हचे 1000 पार्ट पण आपण त्यामुळे मेजर करू शकतो. ठीक आहे, मधल्या वेव्ह मेजर करायला काही प्रॉब्लेम नाहीये. एंडची जी शेवटची शिल्लक राहिली, तिचा जो तुकडा काय असणार आहे तो मेजरमेंट करायला प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी आपण मॉड्युलेशन करतो. Assume plus or minus 10 mm to be accuracy requirement for the surveying equipment. आता आपण जे सर्वेइंगचे इक्विपमेंट जे वापरतो ते 10 mm पर्यंत आपल्याला अॅक्युरेसी असली तरी सफिशियंट आहे. ठीक आहे, दिस मस्ट रिप्रेझेंट द 1/1000 ऑफ द मेजरमेंट ऑफ द वेव्हलेंथ. ठीक आहे, जर असं आपल्याला मेजरमेंट म्हणजे अॅक्युरेसी अगेन कशावर डिपेंड आहे की तुम्ही मॉड्युलेशन कसं करताय त्याच्यावर. ठीक आहे, म्हणजे तो शेवटचा जो तुकडा कसा मेजर करताय त्याच्यावर तुमची अॅक्युरेसी डिपेंड होते. ठीक आहे, मधले तर तुम्ही सहज तुम्हाला येतात अख्ख्या मेजर करताय त्यातले. This means that lambda it is equal to 10 into 1000 mm, that is 10 meter, which is maximum value. However, by use of the modern circuitry, it can be increased up to 40 meter, which correspond to the frequency f is equal to 7.5 into 10 raised to hertz. ठीक आहे, ह्याचा एवढं तुम्ही जास्त घेऊ नका, मला जरा नेटवरती इन्फॉर्मेशन मिळाली. फक्त एवढं लक्षात घ्या की तुम्हाला मॉड्युलेशन करायचंय आणि 2 वेव्ह ऍट अ टाइम पास करायचे, आणि त्या 2 वेव्ह पास केल्यानंतर जो तो काही तुकडा आहे तो तुकडा मेजर करण्यासाठी तुम्हाला मॉड्युलेशन करायचंय. मॉड्युलेशन म्हणजे कंपॅरिझन करायचंय 2 वेव्हचं, आणि तुम्हाला त्याच्यावरून ते कंपॅरिझन केले की तुम्हाला कॅल्क्युलेशन करणं सोपं जातं. ह्याचा जो पार्ट आहे मी तुम्हाला पुढे दाखवतो, फेस कंपॅरिझन कसं करायचं. ओके, हा इथं आहे तुम्हाला हे फेज कंपॅरिझन. हा जो आहे हा एन लॅम्बडा म्हणजे काय माहितीये काय? एन म्हणजे नंबर ऑफ फुल वेव्स, 100 असतील, 200 असतील, 1,00,000 असतील. लॅम्बडा इज द वेव्हलेंथ, आणि फाय लॅम्बडा जो तुकडा म्हणतोय हा फाय लॅम्बडा आहे. हे कसं करायचं आपण पुढे बघूया. ठीक आहे, मॉड्युलेशन मध्ये फक्त तेवढंच लक्षात ठेवा की 2 वेव्स आपण पास करतो. ठीक आहे, नाउ वी विल सी दिस फेज कंपॅरिझन. आपण फेज कंपॅरिझन लगेच बघूया. आता ह्याच्यात काय प्रॉब्लेम होत होता की मी तुम्हाला आता सांगितलं की एखादी वेव्ह आपण पास केली की अख्ख्या वेव्ह तुम्हाला मोजायला सोपं आहे, पण जो शेवटचा तुकडा आहे तो मेजर करणं अवघड आहे. तर ते कसं मेजर करायचं, तर दॅट वी कॅन मेजर बाय द फेज कंपॅरिझन. ठीक आहे, जनरली द व्हेरियस कमर्शियल EDM सिस्टीम अवेलेबल डू नॉट मेजर द ट्रान्झिट टाइम डायरेक्टली. ठीक आहे, आता हे ज्या इन्स्ट्रुमेंट आहेत, that those instrument does not measure the transit time. हा जो ट्रान्झिट टाइम आहे डायरेक्टली मेजर करत आहेत. ठीक आहे,
instead the distance is determined. तर आपण कसं डिस्टन्स मेजर करतो, तर डिस्टन्स इज डिटरमाइंड by measuring the phase difference between the transmitted and reflected signal. जो काय आपण दोन वेव्स पास केले, एक ट्रान्समिटेड आणि दुसरी कुठली आली माघारी रिफ्लेक्टिव्ह. ह्या दोघातला जो फेजचा डिफरन्स आहे, त्या दोघातला फेजचा किंवा अँगलचा जो डिफरन्स आहे त्याच्यावरून आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करतो. ठीक आहे, याच्यात कसं चालतं बघा. दिस फेज डिफरन्स can be expressed as the fraction of the cycle which can be converted into units of the time when the frequency of wave is known. ठीक आहे, जर आपल्याला फ्रिक्वेन्सी ऑफ द वेव्ह माहित असेल तर this phase difference can be expressed as a fraction of the cycle which can be converted into the units of the time. आपण त्याला टाइम मध्ये कन्वर्ट करू शकतो if we are knowing the frequency आपल्याला माहित असते, कारण आपण कुठली वेव्ह आपण ते इन्स्ट्रुमेंट मध्ये बसवली हे आपल्याला माहित असते. So modern technique can be easily measured up to 1/1000 part of the wavelength. ज्या नवीन आता टेक्निक्स आल्यात त्या एक वेव्हलेंथ जर असेल त्याचा 1000 पार्ट पण आपण मेजर करू शकतो बाय युजिंग दिस फेज कंपॅरिझन टेक्निक. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघा कसं आहे. ओके, हा डायग्राम वरच बघायचं. ठीक आहे, या डायग्राम मध्ये नीट बघून घ्या. जस्ट अ मिनिट. आता बघा, ह्या डायग्राम वरून आपल्याला एक्सप्लेन करायचं. ओके, आय विल एक्सप्लेन दिस थ्रू दिस डायग्राम. how to measure this distance. Okay, how to measure this distance. Okay, तर इथं बघा, from that figure which I have shown to you right now, the transmitted from a wave जी आहे that transmitted from A to B. ठीक आहे, A कडून B कडे वेव्ह ट्रान्समिट होते and reflected to A from B कडून पुन्हा A कडे येते and received at A. Okay, as shown in a dotted line. Dotted line आपण जी dotted line आहे ते माघारी आलेली वेव्ह आहे. The same sequence is shown in last figure. आता ह्याच्यामध्ये एक शेवटची फिगर जी आहे, if possible please take the screenshot so that you can see it in between also. You can take the photo so that you can understand, कारण सारखं मागे पुढे करणं जरा फिजिबल नाहीये. Please take a screenshot and when I will explaining you just look at that figure. काढलं का सगळ्यांनी? ठीक आहे, त्याच्यात बघा, I will also. Okay, so I will explain now. Okay, so you can see here in this figure wave is passed and that again reflected. Dotted line ही सेकंड नंबरची जी फिगर आहे त्याच्यामध्ये ते डॉटेड लाईन नी दाखवली आणि ती जर तुम्ही खोलून दाखवली तर थर्ड नंबरची जी फिगर आहे त्याच्यामध्ये ती पुढे गेलेली दाखवली आपण. ठीक आहे, तीच वेव्ह आपण जी रिटर्न येते ती त्याच्यावरच न दाखवता पुढे गेलेली अशी दाखवली आहे. ठीक आहे, सो इट इज शोन बाय ओपनिंग आउट द वेव्ह where A and A dash are the at the same distance. ठीक आहे, A आणि जो शेवटचा A dash आहे that is at the same distance covered by the wave. ठीक आहे, नाउ मग आता या पूर्ण ट्रान्समिशन मध्ये हाऊ मच डिस्टन्स द वेव्ह वुड कव्हर ट्वाइस द डिस्टन्स. ओके, डी ला आपण डिस्टन्सला आपण डी नी मानलं तर डिस्टन्स किती कव्हर झालं, जाणं आणि येणं 2D. ओके, 2 into डिस्टन्स 2D डिस्टन्स कव्हर झालं. ह्या 2D डिस्टन्स मध्ये बघा आता इट इज इक्वल टू n into लॅम्बडा प्लस फाय लॅम्बडा. आता n into लॅम्बडा काय आहे, तर लॅम्बडा इज द वन वेव्हलेंथ. लॅम्बडा इज द लेंथ ऑफ द वन वेव्हलेंथ. एका वेव्हची वेव्हलेंथ जी आहे ती लॅम्बडा आहे. n इज द नंबर ऑफ फुल वेव्हज किती गेले, आणि फाय लॅम्बडा जो आहे हा फाय लॅम्बडा म्हणजे काय तर फ्रॅक्शन ऑफ द लॅम्बडा. ओके, d इज द डिस्टन्स बिटवीन a and b, लॅम्बडा इज द वेव्हलेंथ, n इज द होल नंबर ऑफ म्हणजे पूर्ण वेव्हलेंथ किती गेले, आणि फाय लॅम्बडा इज द फ्रॅक्शन. ओके, म्हणजे इथं बघा, इथं दाखवलंय फुल वेव्हलेंथ किती आहेत बघूया आपण आता.
इथून ते इथपर्यंत एक फुल वेव्हलेंथ आली, इथून ते इथपर्यंत दुसरी, इथून ते इथपर्यंत तिसरी, ओके, इथून ते इथपर्यंत 4, इथून ते इथपर्यंत 5, इथून ते इथपर्यंत 6 पूर्ण वेव्ह गेल्यात आपल्या. ठीक आहे. हा फ्रॅक्शन आहे. हा इथं पण असू शकतो, कुठेही असू शकतो. आता ह्या केसमध्ये इथं आलाय, पण हा कुठेही असू शकतो ना, तो आपल्याला मेजर करायचा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे आपल्याला. ठीक आहे. मग इथं आपला फॉर्म्युला काय, 2D इट इज इक्वल टू n लॅम्बडा, काय कसं देऊ, एक्स म्हणू का त्याला, प्लस 5 लॅम्बडा. ठीक आहे, फ्रॅक्शन ऑफ लॅम्बडा. ठीक आहे, असं आपल्याला डिस्टन्स करायचं. आता ह्याच्यात लॅम्बडा किती आहे, 1, n किती आहे, 1. आपल्याला लॅम्बडाची व्हॅल्यू माहिती आहे, इथं x च्या ऐवजी इथं वेव्हलेंथ येणार आणि फ्रॅक्शन वेव्हलेंथ इकडे. ठीक आहे. n इज द होल नंबर ऑफ वेव्हलेंथ. किती होत्या, 1 2 3 4 5 6. म्हणजे इथं काय होणार आपलं, 2D इज इक्वल टू 2D इट इज इक्वल टू 6 इंटू वेव्हलेंथ. वेव्हलेंथ आपल्याला माहित असते, कुठली वेव्ह वापरली त्याला 6 ने गुणायचं आणि प्लस हा फ्रॅक्शन काढायचं आपल्याला. ठीक आहे, प्लस फ्रॅक्शन काढणं हेच सगळ्यात महत्वाचं काम आहे. तर आपल्याला फ्रॅक्शन निघाला तर आपल्याला डिस्टन्स कॅल्क्युलेट करायला इझी आहे. ठीक आहे. तर आता आपण बघूया तिकडे कसं केलंय. ओके, द मेजरमेंट ऑफ component phi lambda it is known as a phase comparison. आता इथं आपल्याला तुम्हाला फेज कंपॅरिझनचा उपयोग करून तुम्हाला phi lambda काढायचा आहे, which can be achieved by the electrical phase detectors. आणि हा जो आहे दिस कॅन बी, म्हणजे त्या दोन वेव्ह मधला जो काही किती अँगल गेलाय पुढं, म्हणजे 5 डिग्री गेलाय, 10 डिग्री गेलाय, त्यांनी मग म्हणलं तसं 320 गेले, काही व्हॉट एव्हर, ते आपण कशाने मेजर करतो, तर इलेक्ट्रिकल फेज डिटेक्टर्स तो मेजर करतो आणि तो आपण फक्त ऍड करायचा आहे. ओके, phi1 is the phase of the wave as it is transmitted at a. आता बघा, ए पासून जेव्हा वेव्ह निघाली तिचा वेव्ह काय होता, म्हणजे अँगल काय होता, 0 असेल. आता मग त्याच्या केस मध्ये 0 होता. दॅट माइट बी एट 5, दॅट माइट बी एट 10 व्हॉट एव्हर. ओके, phi1 is the phase of the wave transmitted from a पासून निघाल्याचा होता. phi2 is the phase of the wave received at a dash. शेवटी जिथं मिळालाय तिथं 0, 10, 15, 20 जो काय असेल तो अँगल, त्याच्यावरून phi लॅम्बडा कसा काढणार आपण, म्हणजे जो फ्रॅक्शन आहे तो कसा काढणार, phi लॅम्बडा दॅट इज फ्रॅक्शन इट इज इक्वल टू फेज डिफरन्स इन डिग्रीज अपॉन 360 डिग्री इंटू फुल वेव्हलेंथ. फेज डिफरन्स म्हणजे 0 ने स्टार्ट झालाय आणि 15 ला एंड झालाय, तर 15 मायनस 0 डिवाइडेड बाय 360 इंटू लॅम्बडा, ही जी व्हॅल्यू येईल दॅट इज आवर दिस फ्रॅक्शन, दिस वुड बी आवर फ्रॅक्शन. मग हा जर तुम्हाला मिळाला, n माहिती आहे, लॅम्बडा माहिती आहे, फ्रॅक्शन माहिती आहे, त्याच्यावरून 2D निघणार, 2 तिकडे गेले की डिस्टन्स निघणार. ओके, सो phi लॅम्बडा इट इज इक्वल टू फेज डिफरन्स इन डिग्रीज. ए कडून बी कडे गेलेला जो दोघांचा फेज डिफरन्स आहे त्याचा डिफरन्स घ्यायचा दोघांचा अपॉन 360 इंटू लॅम्बडा. ओके, सो phi लॅम्बडा इज इक्वल टू phi2 मायनस phi1 अपॉन 360 इंटू लॅम्बडा. ह्याच्यावरून आपल्याला phi लॅम्बडा मिळाला. ओके, आपल्याला phi लॅम्बडा मिळाला, इथं n माहिती आहे, लॅम्बडा माहिती आहे, त्याच्यावरून 2D निघणार, त्याच्यावरून डिस्टन्स निघणार. ठीक आहे, समजलं सगळ्यांना. So the determination of the other component, that is phi lambda of the equation, is referred as a this is called as a phase comparison, and it can be achieved by any one of the following methods. ठीक आहे, मग ह्यालाच आपण फेज कंपॅरिझन म्हणतो आपण. ठीक आहे, by increasing the wavelength manually in multiples of 10 so that the coarse measurement D is made by enabling the n and detected. ह्याचं काय एवढा काही विषय नाही. वेव्हलेंथ आपण इन्क्रीज करून पण आपण त्या वेव्हलेंथ मेजर करू शकतो, किंवा बाय मेजरिंग द लाईन ए बी बाय युजिंग द 3 डिफरंट that is closely related wavelengths so as to form the 3 simultaneous equations. ठीक आहे, म्हणजे वेगवेगळ्या वेव्हलेंथच्या वेव्हज आपण वापरून पण आपण काढू शकतो. म्हणजे एकदा phi1 ची वापरायची, एकदा phi2 ची वापरायची, एकदा phi3 ची वापरायची. आणि असं तुम्हाला माहिती आहे, मॅथमॅटिक्स मध्ये तुम्ही हे सायमल्टेनियस इक्वेशन्स जे आहेत हे सॉल्व्ह करून तुम्हाला व्हॅल्यू मिळू शकतात. ठीक आहे, सायमल्टेनियस इक्वेशन, द सोल्युशन ऑफ these 3, ह्या तिघांचं सोल्युशन काढलं त्याच्यावरून तुम्हाला डी निघतो. ठीक आहे, म्हणजे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन तुम्ही तो वापरणार. ठीक आहे,
in the latest EDM instrument, the problem is solved automatically as the distance d is displayed. आणि आपण जे लेटेस्ट इन्स्ट्रुमेंट वापरतो त्याच्यात आपल्याला काहीच करायचं नाही. इन्स्ट्रुमेंट मध्ये सगळं अल्गोरिदम बसवले, फक्त बटन प्रेस करायचं, तुम्हाला डायरेक्ट व्हॅल्यू मिळून जाते. पण आत काय चालतं हे तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे. सो हा महत्वाचा फॉर्म्युला आहे. 2d is equal to n lambda. n is the number of waves, full waves. Lambda is the wavelength of full wave एका वेव्हची, आणि इंटू 5 लॅम्बडा. 5 लॅम्बडाची व्हॅल्यू काय, तर 5 - -5 अपॉन 360. शेवटीचा जो अँगल आहे मायनस इनिशियलचा अँगल आहे डिवायडेड बाय 360 इंटू लॅम्बडा तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे. मग मगाशीच्या एक्झाम्पल मध्ये बघा, फोटो बघा तुम्ही व्यवस्थित. त्याच्यामध्ये 2d is equal to 6 इंटू 120 समजा त्यांनी वेव्हलेंथ घेतली. ठीक आहे. 6 इंटू 120 प्लस आता हा 5 लॅम्बडा आहे. 5 लॅम्बडा काय इनिशियल, म्हणजे तिथं बघा 180 ला फायनल अँगल तिथं 180 आहे बघा. तुम्हाला दाखवतो, मगाशी यांनी सांगितलेलं. तुमचं नाव काय, तुमचं आकाश, बरोबर का? तुम्ही सांगितलेलं 180 इथं, इथं 360, इथं 360, इथं 360, इथं 360, इथं 360, इथं 360 आणि पुन्हा हा 180. ठीक आहे. मग 6 पूर्ण आहेत आणि शेवटीचा अँगल किती आहे, हा 180, आणि हा किती होता इनिशियल 0. इथं किती होता 180. इथं 90 असतं तर आपण त्या फॉर्म्युल्यात 90 वापरला असता. ठीक आहे. सो 180 मायनस 0 आपला इनिशियल अपॉन 360 इंटू 20 इट इज द वेव्हलेंथ. इथं 20 बरं का, 120 नाही. मग 60 लॅम्बडाची व्हॅल्यू आपण मानली की 20 आहे, 20 मीटर. मग 6 फुल वेव्ह आहे इंटू 20 प्लस 180 म्हणजे तो शेवटचा अँगल मायनस फर्स्ट अँगल अपॉन 360 इंटू 20. त्याच्यावर आपल्याला डिस्टन्स डायरेक्टली मिळतं, दॅट इज 65 मीटर. जर फायनल अँगल जर तुमचा, आता सेम एक्झाम्पल घ्या, वेव्हलेंथ इज 20. ओके, वेव्हलेंथ इज 20 आणि इनिशियल अँगल इज 0 डिग्री सपोज, आणि फायनल अँगल इज 90 डिग्री. देन कॅल्क्युलेट द वेव्हलेंथ. कॅल्क्युलेट करा. वेव्हलेंथ देतो मी तुम्हाला. वेव्हलेंथ 30 मीटर. ओके, इनिशियल अँगल 0, फायनल अँगल 55 डिग्री. ओके, देन कॅल्क्युलेट द वेव्हलेंथ, कॅल्क्युलेट द डिस्टन्स. डिस्टन्स कसं कॅल्क्युलेट करणार आपण, डिस्टन्स d, डिस्टन्स 2d इट इज इक्वल टू, सांगा, समजा फुल वेव्स पण राहिले ना. फुल वेव्स समजा आपले 8 आहेत, 8 इंटू 30. ओके, 8 इंटू फुल वेव्स आपण 8 मानल्या. फुल वेव्स 8 आहेत. 8 इंटू 30 इंटू 5 लॅम्बडा. 5 लॅम्बडाचे प्लस 5 लॅम्बडा. 5 लॅम्बडाची व्हॅल्यू काय आहे, हे काय येणार तुमचं 55 मायनस 0. ओके, डिवायडेड बाय डिवायडेड बाय 360 इंटू, बरोबर का, इंटू 30. किती येते 2d किती, 2d इट इज इक्वल टू 90. डायरेक्टली काढला का. ओके, ठीक आहे. 2 तिकडे नेले की तुम्हाला d निघतो. d इज इक्वल टू 360. यस, किती येतोय, किती येतोय, प्लीज रिपीट. 330.22. किती, प्लीज ड्रॉप इन चॅट बॉक्स. इट इज 122 काहीतरी येतं. It comes as 122.29 meter.
इट इज द डिस्टन्स. बरोबर का? समजलं का सगळ्यांना डिस्टन्स कसं काढायचं? हे सिंपल टेक्निक आहे. हे कसं आहे तुम्हाला सांगतो, काही अवघड नाही याच्यात. ओके गुड मंगेशकर. तर आपण एखादी साधं उदाहरण आहे बघा. आपल्याकडे टेप आहे 20 मीटरचा आणि आपल्याला डिस्टन्स मेजर करायचा आहे. आपल्याकडे टेप फक्त 20 मीटरचा आहे. तेव्हा आपण काय करतो, 20 मीटर जातो, तिथं खून करतो, पुढे जातो, खून करतो, पुढे जातो, खून करतो, राहिलेलं काय ते मेजर करतो थोडक्यात. म्हणजे काय करतो, पुन्हा समजा तुम्ही एक टेप 3 वेळा तुम्ही टाकलाय, मग काय करणार 3 × 20 आणि राहिलेलं काय ते ऍड करतो. समजा राहिलेलं काय असेल ते असेल 5. तसंच आहे बघा. 3 वेळा टेप तुम्ही टाकलाय आणि 20 मीटरचं टेप आहे, 20 × 60 आणि राहिलेलं किती मेजर केले ते. हे सिंपल टेक्निक आहे. म्हणजे किती वेळा टेप टाकलाय गुणिले पूर्ण टेपची लेंथ प्लस राहिलेलं फ्रॅक्शन, ह्याच्यावरून तुम्हाला डिस्टन्स मिळतं. ओके ओके अनिशा देन गणेश. गुड. समजलं का तुम्हाला फेस कंपॅरिझन कसं करायचं, त्याच्यावरून डिस्टन्स कसं मेजर करायचं. आपल्याला ह्याच्यावर जास्त फॉर्म्युले वगैरे असं काही नाहीये. हे तुम्हाला हे सगळं इन्स्ट्रुमेंट सगळं इंटरनली करतं. तुम्हाला डायरेक्ट तिथं दिसतंय 65 मीटर आहे काय ते डिस्टन्स तुम्हाला इन्स्ट्रुमेंट वर दिसतं. पण कसं चालतायत ह्या गोष्टी हे तुम्हाला माहित पाहिजे, त्याच्यासाठी आपण हे बघितलं इथं. ठीक आहे. नाउ द लास्ट पार्ट ऑफ दिस इज रिमेन, दॅट इज टाइप ऑफ दिस EDM इन्स्ट्रुमेंट. आता हे EDM इन्स्ट्रुमेंट जे आहेत त्याचे आपल्याला टाइप्स बघायचे, की ह्याच्यामध्ये कुठल्या टाइपची वेव्ह वापरली त्याच्यानुसार आपण त्याचा टाइप सांगतो. ठीक आहे. तर डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ कॅरियर वेव्ह एम्प्लॉइड. आता ही जी वेव्ह आपण कॅरियर, 2 टाइपच्या वेव्ह आपण वापरतो म्हणलं, त्यातली जी कॅरियर वेव्ह कुठली वापरली त्याच्यानुसार EDM इन्स्ट्रुमेंट कॅन बी क्लासिफाईड अंडर द 3 हेड्स. ठीक आहे. EDM इन्स्ट्रुमेंट कॅन बी क्लासिफाईड इनटू 3 हेड्स, दॅट इज मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट, व्हिजिबल लाईट इन्स्ट्रुमेंट आणि इन्फ्रारेड इन्स्ट्रुमेंट. कशावर आहे फक्त लक्षात ठेवा, कॅरियर वेव्ह कुठली वापरली त्याच्यावर. ठीक आहे. मग मायक्रोवेव्ह जर वेव्ह असेल तर मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट म्हणणार, त्याच्यात जर व्हिजिबल लाईट असेल तर व्हिजिबल लाईट इन्स्ट्रुमेंट म्हणणार, आणि त्याच्यात जर इन्फ्रारेड वेव्ह असेल वापरली असेल इन्फ्रारेड वेव्ह असं म्हणणार. ठीक आहे. समजते का सगळ्यांना? काय शंका असेल तर विचारा लगेच. ठीक आहे. जस्ट रीड इट आउट वन्स. आय विल कम विद इन अ मिनिट. दुसरा एक आदित्य येतो, तो आज आला नाही. ठीक आहे सर. तर डिपेंडिंग अपॉन द टाइप ऑफ कॅरियर वेव्ह एम्प्लॉइड, कॅरियर वेव्ह कुठली वापरली त्याच्यानुसार the EDM instrument can be classified under the following 3 heads, that is
microwave instrument, then visible light instrument, and last one is the infrared instrument. Okay, so for the corresponding frequencies of the carrier waves, reader may be referred to the backtick dynamics in that the above categories of EDM instrument short wavelength. ठीक आहे, आता मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट बघूया आपण. मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट मध्ये काय असतं ते आपण आधी बघूया. We will go for the microwave instrument first. Okay, these instrument come under the category of long range instrument. ठीक है, microwave instrument come under the category of the long range instrument where in the carrier frequencies of these the range of 3 to 30 gigahertz. ठीक है, 1 gigahertz enable distance measuring up to the 100 टेल्युरोमीटर कम अंडर दिस कॅटेगरी. ठीक आहे, तर टेल्युरोमीटर नावाचं जे इन्स्ट्रुमेंट आहे दिस कम्स अंडर द कॅटेगरी ऑफ द मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे, टेल्युरोमीटर. ठीक आहे, फक्त नाव लक्षात ठेवा. द फेज कंपॅरिझन टेक्निक इज युज्ड. आता जे आपण टेक्निक सांगितली फेज कंपॅरिझन, दिस फेज कंपॅरिझन टेक्निक इज युज्ड फॉर द डिस्टन्स मेजरमेंट. ठीक आहे, डिस्टन्स मेजरमेंट करण्यासाठी आपण फेज कंपॅरिझन टेक्निक वापरतो. अँड दिस नेसेसिट्स द इरेक्शन ऑफ द सम फॉर्म ऑफ द रिफ्लेक्टर ऍट द रिमोट एंड ऑफ द लाईन. ठीक आहे, याच्यामध्ये आपण रिफ्लेक्टरच ठेवतो. ठीक आहे, ह्या इन्स्ट्रुमेंट मध्ये आपण रिमोट एंड म्हणजे ज्या एंडचा आपल्याला डिस्टन्स मेजर करायचं तिथे आपण रिफ्लेक्टर ठेवतो. इफ पॅसिव्ह रिफ्लेक्टर इज प्लेस्ड ऍट द अदर एंड, वीक सिग्नल वुड बी अवेलेबल फॉर द फेज कंपॅरिझन. पॅसिव्ह टाइपचा जर रिफ्लेक्टर असेल, ठीक आहे, तर अदर एंडला द वीक सिग्नल विल बी अवेलेबल फॉर द फेज कंपॅरिझन. ठीक आहे, फेज कंपॅरिझन करायला आपल्याला अवघड जातं की किती अँगलने तो रिसीव्ह झालाय. हेन्स एन इलेक्ट्रॉनिक सिग्नल इज रिक्वायर्ड टू बी इरेक्टेड ऍट द रिफ्लेक्टिंग एंड ऑफ दिस लाईन. ठीक आहे, तर या इन्स्ट्रुमेंट मध्ये आपल्याला काय करायला लागतं, तर इलेक्ट्रॉनिक सिग्नल इज रिक्वायर्ड टू बी इरेक्टेड ऍट द रिफ्लेक्टिंग एंड ऑफ द लाईन. ओके, अँड दिस इन्स्ट्रुमेंट इज नोन ॲज द रिमोट इन्स्ट्रुमेंट अँड इट इज आयडेंटिकल टू द मास्टर इन्स्ट्रुमेंट प्लेस्ड ऍट द मेजरिंग एंड. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय करायला लागतं आपल्याला, तर इलेक्ट्रॉनिक सिग्नल इज रिक्वायर्ड टू बी इरेक्टेड ऍट द रिफ्लेक्टिंग एंड ऑफ द लाईन. अँड दिस इन्स्ट्रुमेंट, हे जे टाइप इन्स्ट्रुमेंट आहे मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट, दिस इन्स्ट्रुमेंट इज नोन ॲज द रिमोट इन्स्ट्रुमेंट अँड इट इज आयडेंटिकल टू द मास्टर इन्स्ट्रुमेंट प्लेस्ड ऍट द मेजरिंग एंड. म्हणजे ह्यामध्ये काय बघा, मेजरिंग एंडला जसं इन्स्ट्रुमेंट तुम्ही प्लेस केले तसंच तुम्ही अदर एंडला पण प्लेस करता मायक्रोवेव्हच्या केसमध्ये. ठीक आहे, द रिमोट इन्स्ट्रुमेंट रिसिव्ह. आता अदर एंडचे इन्स्ट्रुमेंट जे असतं त्याला आपण रिमोट इन्स्ट्रुमेंट म्हणतो आपण. द रिमोट इन्स्ट्रुमेंट रिसिव्ह द ट्रान्समिटेड सिग्नल अँड इट एम्प्लिफाईज इट अँड इट ट्रान्समिट बॅक टू द मास्टर इन एक्झॅक्टली इन द सेम फेज विच इट वॉज रिसिव्ड. आता हे काय करतं, अदर एंडचं जे रिसिव्हर आहे इट इज सेम, आधीच सांगितलं की जसं इकडच्या साईडला आहे ट्रान्समिटर साईडला आहे तसंच त्या अदर साईडला असतं. अँड इट रिसिव्ह द ट्रान्समिटेड सिग्नल, त्याच्याकडे सिग्नल आलेला तो एम्प्लिफाय करतो आणि तो पुन्हा माघारी हाय अशा फेज मध्ये तो माघारी पाठवून देतो. ओके, हे सगळं थेरॉटिकल पार्ट आहे, तुम्हाला फक्त लक्षात घ्यायचं. दिस मीन्स दॅट द मायक्रोवेव्ह ईडीएम इन्स्ट्रुमेंट रिक्वायर 2 इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे, म्हणजे ह्या केसमध्ये मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट जे आहे त्याला आपल्याला 2 टाईपच्या हे लागतात, इन्स्ट्रुमेंट लागतात, इकडे एक आणि तिकडे एक सेम. अँड 2 ऑपरेटर्स ऑल्सो रिक्वायर्ड. ठीक आहे, 2 ऑपरेटर लागतात. फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन इज युज्ड इन दिस मोस्ट ऑफ द मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट. ठीक आहे, मगाशी जसं आपण फ्रिक्वेन्सीचं कंपॅरिझन करतो किंवा वेव्हलेंथचं कंपॅरिझन करतो, असे 2 मॉड्युलेशन सांगितलेले. त्यातलं जे फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आहे ते मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट मध्ये आपण वापरतो. वी यूज द फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन इन द मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट. The method of varying the measuring wavelength in multiplies of 10 is used to obtain the unambiguous measurement of the distance. ठीक आहे, the microwave signals are radiated from the small arterial called dipoles mounted in front of the each instrument. आता हे कशातून निघतात वेव्स, तर डायपोल्स वगैरे माउंट केलेले असतात. ठीक आहे, त्याच्यातून त्या वेव्स प्रोड्यूस होतात. प्रोड्युसिंग द डायरेक्शनल सिग्नल with a beam of width varying from 2 to 20 डिग्री. ज्या वेव्स पास होतात त्या एक्झॅक्टली स्ट्रेट लाईन मध्ये जात नाही, छोटस 2 डिग्री टू 20 डिग्री मध्ये थोडासा तिरक्या पण आपण पास करू शकतो. एकदम 90 डिग्री मध्ये जातात असं काही नाही, थोडस असा 2 डिग्री टू 20 डिग्री मध्ये पण पास होतात. हेन्स द अलाइनमेंट ऑफ द रिमोट युनिट इज नॉट क्रिटिकल. मग आता वेव्ह जी जाती ही एकदम स्ट्रेट जात असते
तर तो ऑदर एंडला जो माणूस उभारला त्याला एकदम स्ट्रेटच उभा राहायला लागला असतं तरच ते रिसिव्ह झालं असतं. पण थोडस आपण 20 डिग्री मध्ये ह्याला प्ले असल्यामुळं आपल्याला अलाइनमेंट करायला सोपं जातं ऑदर एंडला. ठीक आहे, 20 डिग्री मध्ये थोडस आपल्याला सोपं जातं. ओके, hence the alignment on the remote unit is not critical. Typical maximum ranges of microwave instrument are from 30 to 80 किलोमीटर. आता हे जर मायक्रोवेव्ह आपण इन्स्ट्रुमेंट जर वापरले तर आपण 30 किलोमीटर ते 80 किलोमीटर पर्यंतचं डिस्टन्स मेजर करू शकतो. एवढी याची मोठी रेंज आहे, 30 किलोमीटर ते 80 किलोमीटर. आणि याची अॅक्युरेसी किती आहे? इट इज हॅव्हिंग द अॅक्युरेसी ऑफ +or- 15 mm टू +or- 5 mm पर किलोमीटर. ठीक आहे, किती अॅक्युरेसी आहे तर +or- 15 mm टू +or- 5 mm पर किलोमीटर एवढी याची अॅक्युरेसी आहे. ठीक आहे, सो दीज इन्स्ट्रुमेंट आर हॅव्हिंग द रेंज ऑफ 30 to 80 किलोमीटर. हा महत्वाचा मुद्दा आहे. दोन्ही एंडला सेम इन्स्ट्रुमेंट बसवावं लागतं, दोन्ही एंडला आपल्याला माणूस उभा करायला लागतो आणि याची रेंज आहे 30 ते 80 किलोमीटर. हाय रेंज आहे, खूप चांगली रेंज आहे. आणि अॅक्युरेसी किती आहे तर +or- 15 mm टू +or- 5 mm पर किलोमीटर. एका किलोमीटर मध्ये जास्तीत जास्त एरर किती येतोय? +or- 15 mm टू +or- 5 mm चा एरर येतोय. ठीक आहे, एवढी याची अॅक्युरेसी आहे. दिस इज अप टू द मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट. ओके, now if we go for the visible light instrument, आता visible light जर इन्स्ट्रुमेंट जर बघायचे झाले आपल्याला, ओके, if we go for the visible light instrument, these instrument use the visible light as a carrier wave. यामध्ये कॅरियर वेव्ह जी आहे ती विजिबल लाईट आपण वापरतो. मग अशी आपण जी फ्रिक्वेन्सी बघितल्या वेगवेगळ्या विजिबल लाईट, इन्फ्रारेड, एक्सरे वगैरे, त्यातली जी विजिबल लाईटच्या वेव्ह आहेत त्या आपण याच्यात वापरतो. दिस इन्स्ट्रुमेंट यूज द विजिबल लाईट ऍज अ कॅरियर वेव्ह विथ द हायर फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, हाय फ्रिक्वेन्सीच्या वेव्ह वापरतो ऑफ द ऑर्डर ऑफ 5 to 10⁻14 हर्ट्ज. Since the transmitting power of the carrier wave is such high frequency, falls off rapidly with the distance. आता ह्या ज्या वेव्हज आहेत त्यांची ट्रान्समिटिंग वेव्ह जी म्हणजे ट्रान्समिटिंग पॉवर जी आहे, ट्रान्समिट करायची पॉवर आहे ऑफ द कॅरियर वेव्ह ऑफ सच हाय फ्रिक्वेन्सी फॉल्स रॅपिडली ॲट द डिस्टन्स. जसं जसं डिस्टन्स ट्रॅव्हल होईल त्याची कॅपॅसिटी कमी होत जाते. ठीक आहे, द रेंज ऑफ द EDM इन्स्ट्रुमेंट इज लेझर दॅन द मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट. याची जी रेंज आहे मायक्रोवेव्ह इन्स्ट्रुमेंट पेक्षा थोडी कमी आहे. ठीक आहे, जिओडीमीटर, मागाशी कुठलं एक्झाम्पल होतं? टेलिरोमीटर. मायक्रोवेव्हचं ह्याचं जे एक्झाम्पल आहे ते जिओडीमीटर. ठीक आहे, geodimeter comes under this category of the EDM instrument. The carrier and transmitted beam is the concentrated on the signal lens or mirror system so that the signal loss does not take place. ठीक आहे, याच्यामध्ये सिग्नल लॉस होत नाही. का तर बघा याच्यात कॉर्नर क्यूब बसवलेले असतात, असं पुढे असेलच आपल्याला. Since the beam divergence is less than 1 degree, आता ह्याच्यात बीम जो आहे तो एकदम स्ट्रेट मध्ये जातो, इथले 1 डिग्री पर्यंतचा फरक आहे. Accurate alignment is required in this instrument. Visible light जर इन्स्ट्रुमेंट असेल तर accurate alignment is required. Corner cube prism is placed in this. ठीक आहे, रिमोट एंडला जो असतो रिमोट एंड त्याच्यामध्ये we place the corner cube like this. असा कॉर्नरला क्यूब बसवलेले असतात आणि तो रिसिव्ह करतो. जो अदर एंडला आहे त्याच्यामध्ये असा कॉर्नर क्यूब बसवलेले असतात आणि त्याच्यामुळे असा वेव्ह आपल्याला रिसिव्ह होतात. ठीक आहे, थेरॉटिकल पार्ट आहे सगळा, समजून घ्या फक्त असं असतंय म्हणून. These prisms are constructed from the die corners of the glass cube which have been cut away in the plane of 45 degree with the faces of the cube. The light wave is directed into the cut off face, reflected back highly silvered inner surface of the prism and resulting in the reflection of light beam along with the parallel path. This is obtainable over the range of the angles incidence about 20 degree to the normal face of the prism. ठीक आहे, 20 डिग्री पर्यंत जरी असा तिरका जरी आला तरी तो लगेच कॅच करतो. ठीक आहे, त्याच्यामुळे काय, hence the alignment of the reflecting prism towards the main instrument हे आपल्याला थोडस इझी जातं. ठीक आहे, द ऍडव्हान्टेज ऑफ दिस वेव्ह, आता विजिबल लाईटचा ऍडव्हान्टेज काय? ऍडव्हान्टेज ऑफ विजिबल लाईट EDM इन्स्ट्रुमेंट ओव्हर द मायक्रोवेव्ह, आधीचे जे बघितले त्याच्यावर त्याचा ऍडव्हान्टेज काय आहे तर इज दॅट ओनली द इन्स्ट्रुमेंट इज रिक्वायर्ड विच विल वर्क इन द कंजंक्शन विथ द इनएक्सपेन्सिव्ह कॉर्नर क्यूब. मग अशी मायक्रोवेव्ह जो होतं त्याच्यामध्ये आपल्याला दोन्ही भारीतले इन्स्ट्रुमेंट वापरायला लागत, सोडणार आणि हे करणार. ह्याच्यामध्ये काय, जो रिसिव्हर एंड आहे ना तो कॉर्नर क्यूब जरी ठेवला तरी आपलं काम भागून जातं.
पण ह्याच्यात काय होतं, आधीच्या दोन्ही जे आहेत ते हाय ग्रेडचे आपल्याला इन्स्ट्रुमेंट वापरले दोन्ही एंडला. ह्याच्यामध्ये फक्त तो साधा कॉर्नर क्यूब वाला रिफ्लेक्टर जरी धरला तरी आपलं काम होऊन जातं. आता एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन आहे ह्याच्यात. एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन इज एम्प्लॉइड, मग फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन होतं बरोबर का. एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन इज एम्प्लॉइड युजिंग द फॉर्म ऑफ इलेक्ट्रो-ऑप्टिकल शटर. The lines is measured by using the 3 different wavelengths using the same carrier in each case. The EDM instrument in this category have the range of 25 km. मगाची किती रेंज होती? 30 to 80 किलोमीटर. ह्याच्यात किती रेंज आहे? 25 किलोमीटर पर्यंत आहे. का तर जसं जसं रेंज वाढत जाईल तसं तसं त्याची कॅपॅसिटी कमी होत जाते. मगाशी सांगितलं तुम्हाला, ठीक आहे. इट इज हॅव्हिंग द रेंज ऑफ 25 किलोमीटर ओनली. विथ द ॲक्युरेसी किती आहे तर प्लस और ह्याची थोडी ॲक्युरेसी जास्त आहे. प्लस और मायनस 10 mm टू प्लस और मायनस 2 mm पर किलोमीटर. मागाशी 15 ते 5 होते एका किलोमीटर. ह्याची ॲक्युरेसी जास्त आहे पण रेंज कमी आहे, ठीक आहे. द रिसेंट इन्स्ट्रुमेंट यूज पल्स्ड लाईट सोर्सेस अँड हायली स्पेशलाइज्ड मॉड्युलेशन फेज कंपॅरिझन, ठीक आहे. हे रिसेंट इन्स्ट्रुमेंट आहे, ठीक आहे. विजिबल लाईट मध्ये तुमची रेंज थोडी कमी पण ॲक्युरेसी जास्त आहे. ह्याच्यामध्ये ह्याचं एक्झाम्पल जीओडी मीटर आणि आणखी काय ह्याच्यात महत्वाचा फरक तर आपल्याला साधा ऑदर एंडला साधं क्यूब कॉर्नर क्यूब प्रिझम बसवलं तरी काम होऊन जातं, ठीक आहे. छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, जास्ती काही विचारत नाही त्याच्यात. देन लास्ट वन इज इन्फ्रारेड इन्स्ट्रुमेंट. आता ईडीएम इन्स्ट्रुमेंट लास्ट बघा. ईडीएम इन्स्ट्रुमेंट इन दिस ग्रुप. आता हे आपण काय टाईप बघतो ते ईडीएम इन्स्ट्रुमेंट मध्ये कुठल्या टाईपची वेव्ह वापरले त्याच्यानुसार त्याची नाव आहे, बाकी काहीच नाही याच्यात, ठीक आहे. ईडीएम इन्स्ट्रुमेंट इन दिस ग्रुप यूज नियर इन्फ्रारेड रेडिएशन. इन्फ्रारेड रेडिएशन वापरतात ऑफ द वेवलेंथ अबाउट 0.9 मीटर ऍज अ कॅरियर वेव्ह. हे सगळं कशावरून झालं तर कॅरियर वेव्ह कुठली त्याच्यानुसार आपण नाव पाडले त्याची, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण गॅलियम आर्सेनाइड इन्फ्रारेड इमिटिंग डायोड वापरलाय. कशातून वेव्ह तयार होतात तर गॅलियम आर्सेनाइड आपण त्यात बसवलेला असतो, त्याच्यातून ती वेव्ह पास होत असते. दीज डायोड्स कॅन व्हेरी इझिली डायरेक्टली एम्प्लिट्यूड मॉड्युलेशन विथ हाय फ्रिक्वेन्सी, ठीक आहे. ह्याच्यात पण हाय फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आहे. दस मॉड्युलेटेड कॅरियर वेव्हज ऑब्टेन्ड इज इनएक्सपेन्सिव्ह मेथड, ठीक आहे. जरा स्वस्त आहे ते इन्स्ट्रुमेंट हे. ड्यू टू दिस रिझन देर इज अ प्रिडॉमिनन्स ऑफ द ईडीएम इन्स्ट्रुमेंट नाउडेज. हे स्वस्त आहे, हे गॅलियम आर्सेनाइड मधून ह्या वेव्ह पास होतात डायोड मधून आणि इझिली अवेलेबल आहेत, स्वस्त आहेत. त्याच्यामुळे आजकाल आपण जे इन्स्ट्रुमेंट जे वापरतो ते ईडीएम इन्फ्रारेड इन्स्ट्रुमेंटच वापरतो. याचं एक्झाम्पल काय तर वाइल्ड डिस्टोमॅट, ठीक आहे. पहिल्याचं काय होतं टेलोरीमीटर, दुसऱ्याचं काय होतं जीओडी मीटर. ह्याचं काय एक्झाम्पल तर वाइल्ड डिस्टोमॅट इज द एक्झाम्पल ऑफ दिस. द पॉवर आउटपुट ऑफ दिस डायोड इज लो, हेन्स द रेंज इज अगेन 2 to 5 किलोमीटर. रेंज कमी होत गेली. मायक्रोवेव्हची सगळ्यात जास्त रेंज होती, दुसऱ्या याची आणखी कमी झाली 25 किलोमीटर पर्यंत. विजिबल लाईटची इन्फ्रारेडची रेंज किती 2 to 5 किलोमीटर पर्यंत आपण ह्याला वापरू शकतो. However, the range is quite sufficient for the most of the civil engineering work. 2 ते 5 किलोमीटरचं तुम्ही डिस्टन्स मेजर करू शकता, सफिशियंट आहे आपल्या एखाद्या कामाला. आपल्याला कुठं हिथनं डायरेक्ट सोलापूरचं डिस्टन्स मेजर करायचं, ठीक आहे. जे आपले छोटे छोटे कामं असतात, छोटी म्हणजे तरी मोठीच कामं पण आपण ह्याच्याने करू शकतो. However, the range is quite sufficient for the most of the civil engineering work. The EDM instrument of this category are very light and compact. छोटी इन्स्ट्रुमेंट आहेत बघा, ही आपल्याला वापरायला वगैरे खूप सोपे आहेत, कॉम्पॅक्ट आहेत, लाईट वेट आहेत. दिस कॅन बी थिओडोलाइटवर आपण याला आपण माउंट करू शकतो. अँड दिस एनेबल द अँगल्स अँड डिस्टन्स कॅन बी मेजर्ड सायमल्टेनियसली ऑन द साइट, ठीक आहे. याचा उपयोग करून आपण अँगल आणि डिस्टन्स पण आपण ऍट अ टाइम मेजर करू शकतो. टिपिकल कॉम्बिनेशन ऑफ वाइल्ड DI 1000 इन्फ्रारेड विच इज वाइल्ड T100 हे एक्झाम्पल दिले, ठीक आहे. The accuracy of these it is having the order of plus or minus 10 mm irrespective of the distance of the most of the cases, ठीक आहे. डिस्टन्स किती असो त्याची अॅक्युरेसी किती आहे तर प्लस और मायनस 10 mm. मगाशीच्या केसमध्ये पर किलोमीटर मध्ये तुम्हाला दिलेली होती अॅक्युरेसी. ह्याच्या केसमध्ये तसं डिस्टन्सचं काय घेणं देणं नाही, प्लस और मायनस 10 mm मध्ये अॅक्युरेसी आहे. द कॅरियर वेवलेंथ इज ऑफ द ग्रुप क्लोज टू द थीटा विजिबल लाईट स्पेक्ट्रम. म्हणजे ही कुठल्या इन्फ्रारेडच्या जवळची वेवलेंथ आहे याची, इथं काही चुकलेले, आय विल करेक्ट इट आउट. Hence, the infrared source can be transmitted in the similar manner of the visible light of system using the geometric optic lens or mirror system. Bring the used for the radiate the highly collimated beam of the angular divergence less than the
15 डिग्री. ठीक आहे. कॉर्नर क्यूब प्रिझम आर युज्ड इन द रिमोटेड. ह्याच्यामध्ये पण कॉर्नर क्यूब प्रिझमच आपण वापरतो. ठीक आहे. एवढं खालचं काही बघायची गरज नाही. ओके. तर असे 3 टाइप्स आहेत, विजिबल लाईट इन मायक्रोवेव्ह आणि इन्फ्रारेड ईडीएम इन्स्ट्रुमेंट. हे झालं आपलं ईडीएम इन्स्ट्रुमेंट. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं की टोटल स्टेशनची आपल्याला इन्फॉर्मेशन घ्यायची. हे ईडीएम टेक्निक जे आहे तेच आपण कशात वापरतो, तर टोटल स्टेशन वगैरे मध्ये वापरतो आणि मग आपल्याला टोटल स्टेशनची इन्फॉर्मेशन घ्यायची. ओके. आज जे आपण शिकलो त्याचे एक स्क्रीनशॉट काढून घ्या. मी हे अपलोड करतोच आहे, पण तोपर्यंत तुम्हाला स्क्रीनशॉट हे करायला इझी वाटत असेल तर काढून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे. आय विल चेंज द स्क्रीन. 2 सेकंदाला स्क्रीन चेंज करतो. ठीक आहे. समजलं ना सगळ्यांना? आय विल चेंज द स्क्रीन. 2-4 सेकंदाला स्क्रीन चेंज करतो. जे घरी ज्यांना अभ्यास करायचा यू कॅन टेक द स्क्रीनशॉट. आपण या प्रॉपर्टीज याच्यासाठी बघितल्या की अशाच वेव्हज आपण इन्स्ट्रुमेंट मध्ये वापरणार आहे आणि ते कसं वर्कआउट करतायत त्याच्यासाठी आपण त्या वेव्हच्या प्रॉपर्टीज बघितल्या, कुठल्या टाईपच्या वेव्हज असतात बघितल्या. त्यानंतर त्या वेव्ह मेजर करताना इंटरनली ते इन्स्ट्रुमेंट काय करतं हे आपण पाहिलं आणि आता आपल्याला इन्स्ट्रुमेंटच बघायचं की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कशा होतात. ठीक आहे. ते मॉड्युलेशन कसं करतो आपण, 2 टाईपचे, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन आणि अँप्लिट्यूड मॉड्युलेशन करतो. दोघांचं फ्रिक्वेन्सी कंपॅरिझन करतो. फ्रिक्वेन्सी कंपॅरिझन करून होते फ्रिक्वेन्सी. हे बघा, फ्रिक्वेन्सी आणि अँप्लिट्यूड हे एकमेकांना सेमच आहे. म्हणजे जर तुम्हाला फ्रिक्वेन्सी माहित असेल तर अँप्लिट्यूड तुम्ही काढू शकता, अँप्लिट्यूड माहित असेल तर फ्रिक्वेन्सी काढू शकता तुम्ही एखाद्या वेव्हचं. का तर त्यांचं म्हणजे आपण जेव्हा वेव्ह डिफाईन केल्या तुम्ही बघितलं असेल, एक फ्रिक्वेन्सीवर होतं आणि दुसरं अँप्लिट्यूड होतं. त्यामुळे दोन्ही वेव्ह कुठली वेव्ह आहे माहित असेल की त्याच्यानुसार ते कॅल्क्युलेशन होऊन जातं. त्यानंतर टाइप्स पाहिले आपण. रेंज लक्षात घ्या दोघांच्या, महत्वाचं. ठीक आहे. जसं जसं म्हणजे विजिबल लाईटची रेंज म्हणजे याची मायक्रोवेव्हची रेंज खूप जास्त होती, 80 किलोमीटर पर्यंत आपण करू शकत होतो. विजिबल मध्ये 25 किलोमीटर पर्यंत आली, आणखी कमी झाली. आणि जेव्हा इन्फ्रारेड इन्स्ट्रुमेंट वापरलं 2 ते 5 किलोमीटर पर्यंत रेंज कमी होते. आणि फेज कंपॅरिझन म्हणजे ऍक्च्युली हे सगळ्या गोष्टी कशा चालतात तर फेज कंपॅरिझनने चालतात. Okay, if you don't have any doubts, you can leave the lecture. Okay, we will see the total session in the next lecture. Okay, if you don't have any doubt, you can leave. Thanks for the joining.